गुड मॉर्निंग. आपण आज फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन एन्झाईम ॲक्टिव्हिटी ही गोष्ट बघणार आहोत. याच्या अगोदर आपण बघितलं होतं एन्झाईममधले वेगवेगळे मोलिक्युल्स बघितले, त्याच्या प्रॉपर्टीज बघितल्या, कुठल्या कुठल्या प्रकारचे मोलिक्युल्स असतात किंवा कंपोनंट्स असतात त्याच्यामध्ये. फॉर एक्झाम्पल प्रोटीन्स असतात, नॉन प्रोटीनस पार्ट असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या आणि त्याच्यानंतर आपण त्याची ॲक्शन कशी होते ही सुद्धा बघितली. एन्झाईम ॲक्शन बघितली, मोड ऑफ एन्झाईम ॲक्शन हा पार्ट आपण बघितला. त्याच्यामध्ये लॉक अँड की मॉडेल असेल, इंड्युस्ड फिट मॉडेल असेल, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. पण when enzymes are working on the substrate or they are inducing the rate of a reaction or increasing the rate of reaction, what are the different factors which involved in the enzyme activity and how this enzyme activity is regulated, and this enzyme activity is regulated by different kinds of the factors. For example, there are many different factors involved, such as a substrate itself. Concentration of substrate is very important in the enzyme activity. Then enzyme concentration itself also important. For example, if we increase the enzyme concentration, at that time there can be the increase in the rate of a reaction. There is a temperature also in some amount, in certain level, temperature also affects the enzyme activity. Then we can think of the pH, hydrogen ion concentration, because we all know that enzymes are formed of the protein and the enzyme requires the 3-dimensional structure for its activity. नॉर्मल ॲक्टिव्हिटीसाठी त्याच्या काय लागतं, 3-dimensional स्ट्रक्चर लागतं. आणि 3-dimensional स्ट्रक्चरमध्ये काय असतं, हायड्रोजन बॉन्डिंग असतात. अँड दोज हायड्रोजन बॉन्डिंग्स आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर इट्स नॉर्मल फंक्शन. अँड इफ there is an increase or decrease in the pH, these hydrogen bonding may change and therefore changes the affinity of enzyme towards the substrate and therefore changes the rate of reaction. In addition to these 4 main factor or key factor, that is substrate, enzyme, temperature and pH, there are other many different kinds of factors, such as activators are there, inhibitors are there, or coenzymes are there. These are also very important in the enzyme activity. From this, we will talk about the first important factor, which is the substrate concentration, or you can say simply substrate. Substrate. What is substrate? Substrate is a substance on which enzymes act, or it is a reactant on which enzymes act and convert into the product. म्हणजे काय, सबस्ट्रेट जो आहे तो सबस्ट्रेट काय केला जातो, एन्झाईम बरोबर रिॲक्ट होतो किंवा एन्झाईम काय करतं, सबस्ट्रेटला अटॅक करतं आणि त्याच्यानंतर काय तयार होतो, एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स होतं. एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्सच्या नंतर एन्झाईम काय करतो, सबस्ट्रेटला प्रोडक्टमध्ये कन्वर्ट करतो. त्याच्यानंतर एन्झाईम प्रोडक्ट कॉम्प्लेक्स तयार होतं आणि त्याच्यानंतर फायनली काय तयार होणार आहे, एन्झाईम विल बी ॲज इट इज अँड इन ॲडिशन टू द एन्झाईम देअर कॅन बी द प्रोडक्ट. सो दिस इंटरॅक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ सबस्ट्रेट plays very important role in the enzyme activity. काय म्हटलं मी, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट प्लेज इम्पॉर्टंट रोल इन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. ते जरा असं आपण डिटेलमध्ये बघूया. काय याच्यामध्ये लक्षात आलेलं बघायला मिळतं बघा, ह्या एन्झाईम ॲक्टिव्हिटीमध्ये सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन फार महत्त्वाचं असतं. ठीक आहे. व्हॉट हॅपन्स वेन वी हॅव अ नॉलेज ऑफ अ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. आपल्याला नॉलेज जर सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशनचं असेल तर आपण काय म्हणू शकतो, इन्क्रीज इन द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन, इन्क्रीज इन सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढवलं तर काय होणार आहे, देअर विल बी इन्क्रीज इन रेट ऑफ enzyme reaction or enzymatic reaction. Enzymatic reactionचा रेट काय होतो, वाढलेला बघायला मिळतो. इन्क्रीज, सबस्ट्रेट वाढवला की इन्क्रीज होतो. बट कुठपर्यंत, टू द सर्टेन लेवल. इथं सुद्धा लेवल महत्त्वाची असते. किती, it is depend on the ability of a enzyme to convert substrate into the product. हे कशावरती अवलंबून असतं, एन्झाईमच्या ॲबिलिटीवरती असतं. किती एन्झाईम सबस्ट्रेटला कन्वर्ट करण्याची ॲबिलिटी राखतं, स्वतःकडे आहे. एन्झाईमकडे किती ॲबिलिटी आहे, तर आपण काल एक्झाम्पल घेतलं होते.
काय घेतलं होतं? जामूनचं एक्झाम्पल घेतलं होतं. ठीक आहे, नवीन आलेल्यांना आज जामून द्यायचे आपण सगळ्यांनी. ठीक आहे, खायला नाही, असं फील करायला. ठीक आहे, काय आता किती आहेत आपल्याकडं? आता 7 लोक आहेत, म्हणजे जामून वाढवायला पाहिजेत. प्रत्येकाला अगोदर 1 दिला जामून, बरोबर. खाण्याची ॲबिलिटी काय होणार आहे? वाढणार आहे. अरे अजून 2 असते तर बरं झालं असतं. एन्झाईम तुम्ही आहात, सबस्ट्रेट काय आहे? जामून आहे. 2 दिले प्रत्येकाला, अरे अजून 2 असते तर बरं झालं असतं, बरोबर. 4 दिले, ठीक आहे, अजून एखादा असता तर चाललं असतं, काय अडचण नाही. नंतर काय? अजून 2 दिले, आता बस. अजून 4 दिले एक्स्ट्रा, म्हणजे टोटल 8 जर जामून दिले तर काय म्हणणार? बस की आता भरपूर खाल्लं आहे. मग तुमची लेवल काय झाली? सॅच्युरेशन झालं. तसंच काय होतं? एन्झाईम आणि सबस्ट्रेट यांच्यामध्ये जे कॉम्प्लेक्स तयार होतं आणि एन्झाईमची सबस्ट्रेटचं कन्व्हर्जन प्रॉडक्टमध्ये करण्याची ॲबिलिटी काय असते? ठराविक असते. त्याची प्रत्येकाची ॲबिलिटी ठराविक असते. ही ॲबिलिटी कशी ठरवली जाते? पर मोल ऑफ अ एन्झाईम हाऊ मच सबस्ट्रेट्स आर कन्वर्टेड इन टू द प्रॉडक्ट इन अ मिनिट. काय म्हटलं मी? एका मिनिटामध्ये किंवा सेकंदामध्येही असेल, दॅट डझंट मॅटर. टाईम, पर युनिट टाईम, कुठलाही टाईम घ्या, तासात घ्या, मिनिटात घ्या, सेकंदात घ्या, मिली सेकंद घ्या, डझंट मॅटर. एका आपण मिनिट घेऊयात. एका मिनिटामध्ये एक एन्झाईम किती सबस्ट्रेटचं कन्व्हर्जन प्रॉडक्टमध्ये करतं, ही कुणाची काय कसली ॲबिलिटी आहे? एन्झायमॅटिक ॲबिलिटी आहे. ठीक आहे, एन्झाईमची ॲबिलिटी आहे. मग आपण बघणार आहे किती वेगवेगळ्या प्रकारचे सबस्ट्रेट आहेत आणि ती नंबर ऑफ सबस्ट्रेट महत्त्वाचा. नंबर ऑफ सबस्ट्रेट और अमाऊंट ऑफ, नंबर म्हणण्यापेक्षा अमाऊंट ऑफ अ सबस्ट्रेट, सबस्ट्रेटचं किती अमाऊंट आहे. जर आपण ह्या 2 गोष्टी जर बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल. जर ग्राफ जर आपण काढला, त्या ग्राफमध्ये आपण एक एक्स ॲक्सिसला सबस्ट्रेट घेतला, सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन घेतलं, नंबर ऑफ अ सबस्ट्रेट पर ml किंवा पर लिटर, काही म्हणा, मोल्स पर लिटर सबस्ट्रेट. ठीक आहे, 1, 2, 3, 4 आणि 5. ठीक आहे, आणि इकडं जर एन्झाईम ॲक्टिव्हिटी घेतली, एन्झाईम ॲक्टिव्हिटी म्हणजे काय? ॲबिलिटी ऑफ अ एन्झाईम टू कन्वर्ट द सबस्ट्रेट इन टू द प्रॉडक्ट. बघा, सबस्ट्रेट इन टू द प्रॉडक्ट, सबस्ट्रेटचं कन्व्हर्जन प्रॉडक्टमध्ये करण्याची ॲबिलिटी एन्झाईमची जी असते, काय ती ॲबिलिटी कशात मोजली जाते? नंबर ऑफ अ सबस्ट्रेट कन्वर्टेड इन टू द प्रॉडक्ट पर मिनिट. लक्षात ठेवायचं, त्याला आपण कंबाईनली काय म्हणणार आहे? ॲक्टिव्हिटी असं म्हणणार आहे, बरोबर. आता ही जी ॲक्टिव्हिटी आपल्याला बघायला मिळते, ही किती आहे? हे कशावरती असतं बघा, आपण विचार करूया. जरा थोडासा आपण जर विचार केला तर फास्ट आपल्या लक्षात येईल की ॲबिलिटी कशी वाढत जाते, एन्झाईमची ॲबिलिटी वाढत जाते. समजा 10 एन्झाईम्स आहेत आणि आपल्याकडं 10च मोलिक्यूल आहेत आणि एन्झाईमची ॲबिलिटी काय? एका 10 पर मिनिट एवढी ॲबिलिटी आहे. 10 मोलिक्युल्स ऑफ अ सबस्ट्रेट आर बीइंग कन्वर्टेड इन टू द प्रॉडक्ट. 10 सबस्ट्रेटचे मोलिक्यूल कशात कन्वर्ट केले जातात? प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट केले जातात. किती वेळामध्ये? एका मिनिटामध्ये. म्हणून 10 पर मिनिट आहे, बरोबर. जर आपण 10च मोलिक्यूल दिले, 10 एन्झाईम आहेत आणि त्या 10 एन्झाईमला सबस्ट्रेटसुद्धा 10च दिले, तर काय होईल? एका मिनिटामध्ये ॲबिलिटी किती असेल त्याची? नक्की इथं एकासाठी किती म्हटलं आपण? 10 पर मिनिट. एका एन्झाईमला किती लागतात? 10 मोलिक्यूल लागतात एका मिनिटामध्ये कन्वर्ट करायला, बरोबर. मग ह्या 10 एन्झाईमला किती मोलिक्यूल दिलेत आपण? 10 दिलेत. त्याची ॲबिलिटी किती राहणार आहे प्रत्येकाची? मॅक्झिमम ॲबिलिटी किती राहणार आहे? अरे 1 पर मिनिट प्रत्येकाची. काय? कारण मोलिक्यूल किती आहेत? 10 आहेत. म्हणून प्रत्येकाला एक एकच वाटणीला येणार ना. 10 कुठे येणार आहेत? 10 येणारच नाहीत. प्रत्येकजण एक एक घेऊन संपून टाकणार. म्हणजे तुम्ही 7 जण आहेत आणि 7 जणाला 7 जामून दिले आणि मी म्हटलं ह्यांची ॲबिलिटी 7 जामून खाण्याची आहे, चालेल का? नाही, तुम्हाला तर जास्त लागणार आहेत, बरोबर. बरोबर की नाही? तुम्हाला जास्त लागणार आहेत. मग मी काय करणार? अजून एक एक वाढवून देणार. तोही खाल्ला तुम्ही, मग तुमची ॲबिलिटी काय झाली? वाढली म्हणणार. वाढलीच म्हणायला पाहिजे ना, कमी झाली म्हणता येणार नाही आहे. मग मी काय करणार? 10 एन्झाईम 10 आहेत, 10 एन्झाईमला 20 सबस्ट्रेट दिले तर काय होणार आहे ॲबिलिटी? 2 पर मिनिट होणार आहे, बरोबर.
10 एन्झाईम्स आहेत, म्हणजे एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन सेम ठेवतो आहे, फक्त सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन वाढवत आहे. 30 दिले तर 3 पर मिनिट टिल द मॅक्झिमम ॲबिलिटी ऑफ एन्झाईम. बरोबर, म्हणजेच 10ला 100 जर आपण सबस्ट्रेट दिले तर हा 10 पर मिनिट ही ॲबिलिटी त्याची ॲक्वायर होणार आहे. ठीक आहे, मग ग्राफ कसा येईल याचा जर आपण विचार केला तर सुरुवातीला कमी कमी होत जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची ॲबिलिटी वाढलेली बघायला मिळेल. बरोबर, आणि हा जो ग्राफ आपल्याला असेल तो काय असणार आहे, रेक्टँग्युलर हायपरबोला प्रकारात मोडतो. वेगवेगळे ग्राफचे प्रकार असतात, लाईन ग्राफचे प्रकार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे असलेले, कर्व जे असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हायपरबोला कसा असतो, सुरुवातीला स्लो इन्क्रीज असतो, नंतर फास्ट इन्क्रीज आणि त्याच्यानंतर फक्त कॉन्स्टंट, त्याची इन्क्रीज होत नाही, डिक्रीज होत नाही, कॉन्स्टंट राहते ती ॲक्टिव्हिटी. बरोबर, ती ॲक्टिव्हिटी कॉन्स्टंट राहणार. म्हणून याचे 3 आपल्याला भाग करता येतात. ह्या ॲक्टिव्हिटीचे किती भाग करता येतात, एन्झाईम ॲक्टिव्हिटी, वायवरती काय घेतलं आहे, ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे, वाय ॲक्सिसवरती काय ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे आपण. बरोबर, आता मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी किती आहे इथं बघा, मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी 10 पर मिनिट. किती ॲक्टिव्हिटी आहे, 10 पर मिनिट. मी म्हणून इथं 10 लिहितो. बरोबर, 10 पर मिनिट एवढी आहे, 10 मोल्स पर मिनिट एवढी ॲबिलिटी आहे. तर आपल्याला लक्षात येईल की ही मॅक्झिमम ॲबिलिटी जी आहे त्या ॲबिलिटीला आपण काय म्हटलं होतं, व्ही मॅक्स. वेलॉसिटी ॲक्टिव्हिटी इज ऑल्सो मेजर्ड इन टर्म्स ऑफ अ वेलॉसिटी. वेलॉसिटी ॲबिलिटी और रेट ऑफ अ conversion of a substrate into the product. Ability of a rate of a conversion of a substrate into the product. म्हणजेच त्या एन्झाईमची ॲबिलिटी काय आहे किंवा त्याचा रेट काय आहे, सबस्ट्रेटचा कन्व्हर्जन प्रॉडक्टमध्ये करण्याचा जो रेट आहे त्याला आपण काय म्हणतो, ॲक्टिव्हिटी असं म्हणतो, किंवा त्यालाच काय म्हणतो, वेलॉसिटी असं म्हणतो. बरोबर, म्हणून त्याला व्ही असं म्हटलं आहे. आणि व्ही मॅक्स, मॅक्झिमम वेलॉसिटी ऑफ दॅट एन्झाईम. मॅक्झिमम वेलॉसिटी आपण इथं मेन्शन केलेली आहे 10 पर मिनिट. क्लिअर, 10 पर मिनिट इज द मॅक्झिमम वेलॉसिटी ऑफ दिस एन्झाईम. XYZ एन्झाईम आहे त्याची मॅक्झिमम वेलॉसिटी आपल्याला असलेली बघायला मिळते. आता बघा, ह्या मॅक्झिमम वेलॉसिटीमध्ये आपल्याला 3 पार्टमध्ये ह्या एन्झाईमची ॲक्टिव्हिटी लक्षात येईल. रेट त्या 3 याच्यामध्ये डिवाईड करता येईल. त्याच्यामध्ये ग्राफचे 3 रिजन तयार करता येतील, कर्वचे A, B आणि C. आपण एला काय म्हटलं होतं, ए जो आहे त्याला काय म्हटलं होतं, लॅगिंग फेज. लॅग फेज एन्झाईम इज गोईंग व्हेरी स्लो. बघा, कधी कधी आपल्याकडं एकच चॉकलेट असते, ती आपण पटकन खाऊन लगेच रिकामं होतो का, नाही, तोंडात टाकतो, फील घेतो. 10 चॉकलेट असल्या तर केलं का नाही, असं कधी केलं असेल तर ठीक आहे, नसेल तर मग तुम्ही खोटं बोलताय. मी तर केलेलं आहे बाबा. हां, बघा, साधी चॉकलेट असते, आपण फील घेतो. 1 असेल तर, 2 असेल तर जरा थोडं फास्ट खाऊ, 10 असतील तर पटकन संपवून दुसरी कुठली कधी मिळते ते बघतो आपण. आहेत आपल्याकडं, आपल्याला माहिती आहेत. तसं एन्झाईम काय करतं, एकच सबस्ट्रेट आहे, करता येईल, 1 मिनिटामध्ये त्याला आपण कन्वर्ट करू, म्हणून त्याची स्लो असते. पण त्या एन्झाईमला जर वाटलं की सबस्ट्रेट भरपूर मिळत आहेत, तो काय करतो, फास्ट ॲक्टिव्हिटी करायला लागतो. काय करतो, फास्ट ॲक्टिव्हिटी. म्हणून दुसरा पहिला जो आहे त्याला लॅगिंग फेज असं म्हणायचं. लॅगिंग फेज किंवा लॅग फेज असं म्हटलं तरी चालेल. लॅग फेज, लॅगिंग मागं राहतं, एकदम स्लो, जास्त काही काम नाही आहे. म्हणजेच बघा, अजून दुसरा एक्झाम्पल याच्यासाठी घेता येईल. तुमची परीक्षा नीटची एक्झाम कधी आहे, काय XYZ. आता 21ला तुम्ही आलात, तुमची 23ला होईल, तुम्ही 23ला देणार. तुम्ही आत्ताच नीटचा अभ्यास फास्ट करता का, नाही, लांब आहे अजून, स्लो. पण नीट जवळ जशी येईल तशी अभ्यास वाढवता. आणि नीट एकदम उद्याच आहे म्हटलं काय होते, लॅग फेज येते, वाढत नाही, कमी होत नाही, फक्त रिव्हिजन करता तुम्ही. ठीक आहे, दीज आर द डिफरंट फेजेस ॲज दॅट ऑफ द एन्झाईम. म्हणून तुमचं नॉलेज, कारण तुम्ही तोपर्यंत वाचून घेतलेलं असणार आहे सगळं, कुठलं वाचायचे राहिलं आहे का, नाही आहे. आता लक्षात येत नाही म्हणून एक चॅप्टर वाचायला तुम्हाला वेळ लागेल, पण नंतर लक्षात आलं की एक चॅप्टर 1 तासामध्ये तुम्ही वाचून काढा. ठीक आहे, कारण
त्याच्यानंतर ॲबिलिटी तुमची वाढलेली आहे. तसंच एन्झाईमला जर सबस्ट्रेट जास्त दिले तर त्याची कन्व्हर्जनची ॲबिलिटी काय होते, वाढत जाते कंटिन्युअसली. जसं फास्ट वाढेल, जसं आपण कॉन्सन्ट्रेशन वाढवेल सबस्ट्रेटचं तशी वाढत जाते. आणि मग त्याच्यामध्ये सेकंड फेज आलेली बघायला मिळते, त्याला आपण लॉग फेज असं म्हणतो. लॉग फेज किंवा लोगॅरिथमिक फेज. लोगॅरिथमिक increase of rate of enzymatic reaction is a logarithmic one. logarithmic log जसा वाढतो 10 टाइम्स न वाढतो प्रत्येक वेळेस. म्हणजेच काय, 10 असेल पहिल्यांदा 1 असेल रेट तर लगेच काय होणार, 10 होणार. 10चा 100 होणार, 100चा 1000 होणार. अशा पद्धतीनं रेट फार वाढत गेलेला बघायला मिळतो. तर तो रेट काय होतो, लोगॅरिथमिकली वाढतो. म्हणून त्याला आपण काय म्हणतो, लॉग फेज असं म्हणतो. ठीक आहे. आणि तिसऱ्या स्टेजमध्ये काय होतं, देर इज अ नो इन्क्रीज अँड नो डिक्रीज इन द एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी. एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी वाढतही नाही आणि डिक्रीजही होत नाही. अशा वेळेस आपल्याला काय म्हणता येईल, स्टेडी स्टेट असं म्हणता येईल. स्लोप एकदम स्मूथली ॲक्टिव्हिटी होते, त्याच्यापेक्षा वाढतही नाही, त्याच्यापेक्षा कितीही. म्हणजे एकदा का पोट भरलं की तुम्ही जामून खाणार नाही, कितीही ठेवले. आपल्या प्लेट असू दे रे माझं भरलं, कमी खाणार का नाही, कारण ऑलरेडी खाऊन घेतलेले तुम्ही, कमी होणारच नाही ते. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं त्याला काय म्हणायचं, स्टेडी स्टेट असं म्हणायचं. स्टेडी स्टेट असं म्हणायचं, स्टेडी स्टेट. ठीक आहे. तर अशा 3 स्टेटमध्ये किंवा 3 वेगवेगळ्या रिजनमध्ये एन्झाईम ॲक्टिव्हिटी आपल्याला वर्कआउट झालेली बघायला मिळते. कधी, वेन वी इन्क्रीज द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. काय, सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन ठराविक. आता हे काय, बेसल लेवल ऑफ अ एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी. इथपर्यंत काय असतं, बेसल लेवल ऑफ अ एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी. ती नॉर्मली असतेच, जर सबस्ट्रेट कमीत कमी असला तरी तेवढीच ॲक्टिव्हिटी असते, त्याच्या वाढत नाही. एन्झाईमला काय वाटतं, काही एन्झाईम्स इनॲक्टिव्ह झालेले बघायला मिळतात, काही शांत बसलेले बघायला मिळतात, काही खात नाहीत. आता बघा, कधी कधी तुम्हाला लक्षात आलं असेल, एखाद्या वेळेस 2च चॉकलेट असले तर आपण काय म्हणतो, मला नको तूच खा, कारण ग्रुपमध्ये असतो. कारण त्या एखाद्याला माहीत असतं हे आपल्याला मिळणारच नाही, तर उगीच धडपड कशाला करा. तसंच एन्झाईमचं पण असतं. एन्झाईम धडपड करत बसत नाही, कोणाला तरी ज्याच्याजवळ आहे त्याला मिळतं आणि बाकीचे शांत बसतात. म्हणून त्याची बेसल ॲक्टिव्हिटी झालेली बघायला मिळते. पण जसं काही चॉकलेट वाढतात असं म्हटलं की आपण घेण्याची ॲबिलिटी आपली वाढते, तसंच एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं की लगेच काय होतं, त्याची ॲक्टिव्हिटीसुद्धा वाढते. याचं कारण वेगळं आहे. जरा थोडं आपण अजून डिटेलमध्ये बघूयात की हाऊ डज इट हॅपन. हाऊ डज इट हॅपन, हे होतं कसं. समजा एक बिकर घेतलेला आहे आणि त्या बिकरमध्ये मी काय केलं, एक एन्झाईम आहे, एकच एन्झाईम आहे. फॉर अ शेक ऑफ अ इन्फॉर्मेशन मी एकच एक्झाम्पल, एकच मोलिक्यूल आहे एन्झाईमचा असं सांगतोय, आणि एक सबस्ट्रेटचा आहे, बरोबर. व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी दॅट दीज 2 एन्झाईम अँड सबस्ट्रेट विल कोलाइड्स टुगेदर. प्रोबॅबिलिटी हे दोन्ही एकत्र कोलाइड होतील याची प्रोबॅबिलिटी किती आहे, फार कमी आहे. आता आपल्याला मोजता येणार नाही पण फार कमी आहे, एवढंच म्हणूयात आपण, बरोबर. अजून एक सबस्ट्रेट वाढवला, काय असेल, व्हॉट विल बी द प्रोबॅबिलिटी नाव ऑफ मीटिंग इच अदर. एकमेकांबरोबर मीट होण्याची किंवा कोलाइड होण्याची ॲबिलिटी काय, प्रोबॅबिलिटी काय असेल, वाढेल की नाही, बरोबर, वाढणार. 3 असतील तर अजून वाढणार, 4 असतील तर वाढणार. कुठल्या ना कुठल्या याला हा एन्झाईम धडकेल. आणि ॲज सून ॲज एन्झाईम कोलाइड्स विथ अ सबस्ट्रेट, ॲट दॅट टाइम सबस्ट्रेट विल बी कन्वर्टेड इन टू द प्रॉडक्ट. एन्झाईम सबस्ट्रेट बरोबर कोलाइड झाला की लगेच आपण म्हणायचं की एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स तयार झालं आणि एन्झाईमचं सबस्ट्रेटचं कन्व्हर्जन कशात झालं, प्रॉडक्टमध्ये झालं. त्याच्यामुळं हे काय झालं आता, इन्क्रीजिंग द नंबर मीन्स व्हॉट, इन्क्रीजिंग द कॉन्सन्ट्रेशन, बरोबर ना. नंबर वाढवला म्हणजे काय झाला, कॉन्सन्ट्रेशन वाढवलं. म्हणून जर कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर देर इज अ इन्क्रीज इन द प्रोबॅबिलिटी ऑफ फॉर्मेशन ऑफ अ कॉम्प्लेक्स बिटवीन द एन्झाईम अँड द सबस्ट्रेट, बरोबर. असं आता आपल्या लक्षात आलं. ठीक आहे. म्हणून कॉन्सन्ट्रेशन वाढवलं की काय होतं, एन्झाईमची ॲक्टिव्हिटी वाढवते. का, तर एन्झाईम आणि सबस्ट्रेट एकत्र येण्याची ॲबिलिटी वाढते. आता समजा फॉर एक्झाम्पल मॅक्झिमम लेंथ डिस्टन्स कोणामध्ये आहे, ह्या आणि ह्या सबस्ट्रेटमध्ये आहे, एन्झाईम आणि सबस्ट्रेटमध्ये मॅक्झिमम लेंथ. आता एन्झाईम्स इथपर्यंत जायला वेळ लागेल, त्याच्यामुळं 1 मिनिट पण लागेल, 2 मिनिट पण लागतील, 3 मिनिट पण लागतील.
एन्झाईमला आणि सबस्ट्रेटला एकत्र यायला वेळ लागेल. सो टाइम फॉर द एन्झाईम ॲक्टिव्हिटी विल बी इन्क्रीज्ड. बट इफ वी इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन ॲट दॅट टाइम ऑफ फॉर्मेशन ऑफ अ एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स डिक्रीजेस. कॉन्सन्ट्रेशन वाढवलं की एन्झाईम सबस्ट्रेट फॉर्मेशनचं कॉम्प्लेक्सचा टाईम काय होतो, कमी होतो आणि कमी झाल्यामुळं रेट वाढतो. ठीक आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला इथं लक्षात येतील. आता दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात येईल की हे झालं बेसिक आपलं एन्झाईम ॲक्टिव्हिटीज. बट व्हॉट इज द टेक्निकल थिंग इन्वॉल्ड इन दिस, हाऊ वी कॅन मेजर द ॲबिलिटी ऑर स्ट्रेंथ ऑफ अ एन्झाईम. आपण एन्झाईमची स्ट्रेंथ कशी मोजतो किंवा कशी मोजली पाहिजे हे आपण जरासं बघूया. जर आपण मॅक्झिमम ॲबिलिटी ऑफ अ एन्झाईम टू कन्वर्ट द सबस्ट्रेट इन टू द प्रॉडक्ट इज द व्ही मॅक्स. मॅक्झिमम ॲबिलिटीला काय म्हटलं आपण, व्ही मॅक्स असं म्हटलं. जर व्ही मॅक्स असेल तर त्याला काय 100% ऑफ द सबस्ट्रेट आर कन्वर्टेड इन टू द प्रॉडक्ट असं म्हणूयात. काय म्हणजेच काय, व्ही मॅक्सचा दुसरा अर्थ काय होतो, व्ही मॅक्स इज ऑल एन्झाईम मोलिक्यूल. काय म्हटलं मी, ऑल एन्झाईम्स आर बाउंड विथ सबस्ट्रेट. व्ही मॅक्स म्हणजे काय, व्हॉट डू वी मीन बाय व्ही मॅक्स. सगळे जेवढे एन्झाईम्स आहेत ते सगळे कशाबरोबर बाइंड झालेले आहेत, सबस्ट्रेट बरोबर. म्हणजेच काय, सगळेच कशात एंगेज झालेत, रिॲक्शनमध्ये एंगेज झालेत. बरोबर. ऑल आर टेकिंग पार्ट इन टू द रिॲक्शन. सगळे रिॲक्शनमध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. क्लिअर. ते काय आहे, म्हणून त्याची मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी असते. म्हणजेच काय, एखादं काम करण्यासाठी सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट होणं म्हणजे काम फास्ट होतं. बरोबर. एखादं काम करण्यासाठी सगळेच जर आपण इन्व्हॉल्व असलो तर काय होतं, काम फास्ट होतं आणि ते सगळ्यात जास्त होणारं काम आहे. पण त्याच्यातले 50%च लोक काम करतील आणि 50% करणारच नाहीत. काम पूर्ण म्हणजे जास्तीत जास्त होतं आहे असं म्हणणार का आपण, नाही म्हणणार. तर ही गोष्ट आपल्या इथं लक्षात आली पाहिजे. व्हॉट इज व्ही मॅक्स. व्ही मॅक्स इज द ऑल द एन्झाईम्स प्रेझेंट इन दॅट सोल्युशन आर एंगेज्ड ऑर कॉम्प्लेक्स ऑर बाउंड विथ अ सबस्ट्रेट and therefore all enzymes are involved in the performing reaction or converting substrate into the product. आता दुसरा कॉन्सेप्ट आपल्या लक्षात येईल. दुसरा कॉन्सेप्ट आपल्याला इथं बघायचा आहे तो म्हणजे 50% ऑफ द मॅक्झिमम ऑफ द वेलॉसिटी. 50% ऑफ द मॅक्झिमम ऑफ द वेलॉसिटी. बघा, 50% ऑफ द मॅक्झिमम वेलॉसिटी इज ऑल्सो मेजर्ड अँड इट इज अ व्हेरी की फॅक्टर इन recognizing the enzyme ability or finding out the rate of a reaction or it is a specific characteristic of a substrate enzyme ची characteristic असलेली बघायला मिळते. काय म्हटलं मी, V. आता V max आहे, V max ची 50% आहे म्हणून आपण काय केलं, V max by 2. काल आपण बघितलं होतं की V max by 2 आहे. V max by 2 काय आहे, इट इज हाफ ऑफ द एन्झाईम ॲक्टिव्हिटी or half of the maximum ability of an enzyme. एन्झाईमची मॅक्झिमम ॲबिलिटी जी आहे त्याच्या 50% आहे म्हणून त्याला काय म्हटलं, व्ही मॅक्स बाय 2. म्हणजेच काय आता येईल बघा, आता व्ही मॅक्स मी लिहितो, व्ही मॅक्स बाय 2 म्हणजेच काय बघा, व्ही मॅक्स बाय 2. आता व्ही मॅक्स काय होता, ऑल एन्झाईम्स आर बाउंड विथ अ सबस्ट्रेट. बरोबर. आता दुसरं काय असेल मग, हाफ ऑफ द एन्झाईम्स असं म्हणू शकतो ना. म्हणजेच हाफ ऑफ एन्झाईम्स बाउंड टू सबस्ट्रेट. बरोबर. आता काय झालं बघा, 50% किंवा हाफ ऑफ द एन्झाईम्स आर बाउंड टू द सबस्ट्रेट. सबस्ट्रेटला जेवढे एन्झाईम आहेत त्याच्यापैकी 50%च काय झालेत, बाउंड झालेत. म्हणजे मॅक्झिमम वेलॉसिटी काय झाली त्याची 50% झाली. 50% ऑफ द वेलॉसिटी. बरोबर. ही सुद्धा फार महत्त्वाचं असतं. ही कॅरेक्टरिस्टिक आहे एन्झाईमची, कुठल्याही एन्झाईमचं कॅरेक्टरिस्टिक आहे. आता दुसरी कॉन्सेप्ट आपल्याला लक्षात येईल. बघा, द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन
required for 50% of the enzymes involved in the formation of a enzyme substrate complex. काय म्हटलं मी? सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन बघा, सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन रिक्वायर्ड फॉर बाइंडिंग ऑफ 50% of the enzymes or formation of 50% of the enzyme substrate complex. एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स 50% तयार होण्यासाठी लागणारं सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय? तर आपल्याला त्याला एक कॉन्स्टंट म्हटलं जातं आणि त्याला आपण म्हणतो Km. त्याला काय म्हणतो? Km. Km इज द मायकेलिस मेंटेन कॉन्स्टंट. मायकेलिस मेंटेन कॉन्स्टंट हे दोन शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी शोधून काढला म्हणून त्यांचं नाव देण्यात आलं, दुसरं काही नाही. मायकेलिस आणि मेंटेन. Km इज द ॲबिलिटी ऑफ 50% ऑफ एन्झाईम टू बाइंड विथ अ सबस्ट्रेट. आता हे कधी होईल? आता बघा, माझ्याकडे जर दोन सबस्ट्रेट चार एन्झाईम आहेत, 4 एन्झाईम आहेत आणि माझ्याकडे एकच सबस्ट्रेट असला तर काय होईल? ओनली 25% ऑफ द सबस्ट्रेट विल बाउंड टू द एन्झाईम अँड देअरफॉर 25% ऑफ एन्झाईम्स विल बी इन्वॉल्ड इन द रिॲक्शन अँड नो मोर रिॲक्शन. मी जर अजून कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर काय होईल? 50% ऑफ द सबस्ट्रेट एन्झाईम्स विल बाइंड टू द सबस्ट्रेट अँड फॉर्म्स अ सबस्ट्रेट एन्झाईम कॉम्प्लेक्स. क्लिअर? म्हणजेच मला ह्या 50% बाइंडिंग होण्यासाठी किंवा Vmax/2 करण्यासाठी किंवा Km माझा किती असेल? 2 असेल. Km म्हणजे काय? सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. लक्षात ठेवा, Km इज अ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन अँड नॉट एनी अदर थिंग. दुसरी कुठलीही गोष्ट नाही आहे. काय? Km इज अ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन रिक्वायर्ड फॉर द फॉर्मेशन ऑफ 50% ऑफ द एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स. 50% इन द एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स तयार होण्यासाठी जे कॉन्सन्ट्रेशन सबस्ट्रेटचं लागतं ते कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय आहे? Km आहे. अजून एक्झाम्पल बघितलं होतं आपण. काय? की साखरेचा एक खडा, एक क्रिस्टल आपण जर जिभेवर ठेवला तर आपल्याला गोड लागेल का? चांगला? तो थोडंसं त्या ठिकाणी लागेल पण दुसरीकडे काय फिलिंग येणार नाही. 2 टाकले तर वाढत गेलं, 3 टाकले तर, 1 चमचा टाकला तर ओके, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. म्हणजे सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन 50%, अर्धा चमचा टाकला तर आपल्याला चांगलं गोड लागेल. चहासुद्धा बघा, कधी कधी चहामध्ये साखर आहे की नाही असं वाटतं. त्याचं बिना साखरेचा चहा पिणारी लोक जास्त झालेली आहेत. ठीक आहे. तर ते काय करतात? थोडंसं थोडीशी साखर टाका, कारण त्यांच्या जिभेला फील येत नाही. मग जिभेला जर फील नाही आलं तर साखर कशासाठी? याचा साखरेचा दुसरा उद्देश मला काही कळत नाही. साखर कशासाठी असते? जिभेला फील घेण्यासाठी असते. नाहीतर मग स्टार्च खाल्लं तरी चालेल, बटाटा खाल्ला तर चालेल शिजवून, कारण त्याला चव नसतेच, पण त्याच्यामध्ये ग्लुकोज असतं. बटाट्यामध्ये ग्लुकोज असतं, ते खाल्लं तरी चालतं. पण साखरच कशाला पाहिजे? असा एक दुसरा. ओके, ठीक आहे. तर आपण काय करतो? चहामध्ये थोडीशी साखर टाका. मी काल सांगितलं होतं की 1 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 क्रिस्टल टाकायचे आणि ते पाणी पिऊन बघायचं. गोड लागेल? अर्धा चमचा टाकला, थोडंसं लागेल, फील येईल की जरा काहीतरी टाकलं याच्यामध्ये गोड. ठीक आहे. मग काय झालं? जर आपण ते डिटेक्ट केलं, समजा मिनिमम डिटेक्ट केलं, तर ते काय झालं? 50% ऑफ द कॉन्सन्ट्रेशन रिक्वायर्ड फॉर द मॅक्झिमम एक्सप्रेशन असं म्हणूयात. मग 1 चमचा टाकली तर कदाचित आपल्याला चांगलं गोड लागेल. तर अशा पद्धतीनं सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. सो Km जर आपण बघितला तर Kmला काय असतं? इट इज अ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन ॲट विच, Km काय म्हणायचं? इट इज अ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन ॲट विच हाफ ऑफ द एन्झाईम्स बाउंड टू द सबस्ट्रेट. काय म्हटलं मी? इट इज अ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन ॲट विच हाफ ऑफ द एन्झाईम्स और 50% ऑफ द एन्झाईम्स बाउंड टू द सबस्ट्रेट. ठीक आहे. किंवा आपण काय म्हणूयात? बघा काय? Km इज इक्वल टू 50% ऑफ एन्झाईम्स बाउंड टू सबस्ट्रेट. सबस्ट्रेटला बाउंड झाले किती? 50% ऑफ द एन्झाईम्स. म्हणजे इथं
4 एन्झाईम होते, 4 पैकी 2 काय झाले सबस्ट्रेटला बाइंड झाले. ती काय झाला, ती लेवल काय झाली Km झाली. ठीक आहे, तर ही Km एक लक्षात ठेवायचं. आता Kmचा रोल काय असतो, व्हॉट इज द रोल ऑफ अ Km. आता दुसरी गोष्ट, जर कॉन्सन्ट्रेशन कमी असेल तर एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स फास्ट तयार होत नाही. त्याचं कारण मी सांगितलं, इट विल टेक अ टाईम टू कम्स टुगेदर. त्यांना वेळ लागेल. कॉन्सन्ट्रेशन कमी असल्यानंतर एन्झाईमला आणि सबस्ट्रेटला एकत्र येण्यासाठी काय होईल, वेळ लागेल. आणि तो वेळ आपल्याला कमी करायचा आहे. मग कमी करायचा कसा, त्या एन्झाईम आणि सबस्ट्रेटमधलं डिस्टन्स काय करायचं, कमी करायचं. मग कसं करणार, बाय इन्क्रीजिंग द कॉन्सन्ट्रेशन. बरोबर, बाय इन्क्रीजिंग द कॉन्सन्ट्रेशन. सेम एक्झाम्पल तुम्हाला कोविडमध्ये सुद्धा सापडेल. गर्दी करू नका का म्हणतात, तिथं कोणीतरी कोविडचा पेशंट असण्याची शक्यता आहे. एन्झाईम आहे, त्याला आपण एन्झाईम म्हणूयात. अँड देर इज अ पॉसिबिलिटी दॅट यू आर अ सबस्ट्रेट अँड यू विल कम इन कॉन्टॅक्ट विथ दॅट पर्सन. म्हणजे एन्झाईमच्या संपर्कात आला गेला, एन्झाईम कन्वर्टच करणार आहे निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. निगेटिव्ह काय आहे, सबस्ट्रेट आहे. पॉझिटिव्ह काय आहे, प्रॉडक्ट आहे. बरोबर. आणि कॅरियर काय आहे, पेशंट ऑलरेडी असणारा पेशंट काय आहे, एन्झाईम आहे. तो लगेच कन्वर्ट करून टाकतो. मग काय करायचं, आपण डिस्टन्स ठेवायचं. मग सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन जर कमी असेल तर डिस्टन्स राहतं आणि त्याच्यामुळे एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स म्हणजे इन्फेक्शनचा रेट कमी होतो. तसंच एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स काय होतं, कमी होतं आणि त्याच्यामुळे रेट कमी होतो. बघूयात आपण. आता दुसरी ॲबिलिटी आपल्याला ह्या Km बद्दल लक्षात येईल. इफ देर इज अ गिवन अ Km ऑफ अ एन्झाईम, देन व्हॉट डू वी नो अबाउट अ Km. इफ Km इज लो, Km जर कमी असेल तर काय, देर इज अ हाय ॲबिलिटी ऑफ अ एन्झाईम टू कंबाईन विथ अ सबस्ट्रेट. सबस्ट्रेट बरोबर कंबाईन होण्याची ॲबिलिटी एन्झाईममध्ये काय आहे, जास्त आहे. दॅट ॲबिलिटी इज कॉल्ड ॲज अ ॲफिनिटी. सो देर इज अ हाय ॲफिनिटी in enzyme to combine with substrate. बरोबर, सबस्ट्रेट बरोबर कंबाईन होण्याची ॲफिनिटी काय आहे त्याची, किंवा देर इज अ हाय ॲफिनिटी टुवर्ड्स द सबस्ट्रेट असं म्हटलं तरी चालेल. एन्झाईमची ॲफिनिटी काय जास्त आहे, कुणाबद्दल, सबस्ट्रेटबद्दल. बरोबर. हे काय कधी आपण म्हणतो हे लो Km असेल तर. म्हणून आपल्या बॉडीमध्ये जे एन्झाईम्स असतात ते काय असतात, लो Kmचे असतात. लक्षात ठेवायचं, लो Kmचे. सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन फार कमी लागतं, फार म्हणजे फार कमी लागतं, जास्त लागत नाही. ठीक आहे. आपण जर विचार केला तर आपण जरा थोडंसं काही एक्झाम्पल्स बघूया जनरल, की काय किती कॉन्सन्ट्रेशन लागतं. दुसरा याच्याच विरुद्ध आपण बघूया, Km जर हाय Km असेल तर त्याच्यामध्ये काय असेल, लो ॲफिनिटी. बिकॉज जवळ जरी आला तरी काहीही होत नाही. एन्झाईम एकत्र आला, फोर्सफुलीच एकमेकाच्या अंगावर ढकलायला लागणार त्यांना, एन्झाईमला आणि सबस्ट्रेटला, त्यावेळेसच बाइंड होणार. ठीक आहे. आणि त्यावेळेस सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन, सबस्ट्रेटचं कन्व्हर्जन कशात होणार, प्रॉडक्टमध्ये होणार. तर ही हाय ॲबिलिटी जर असेल तर एन्झाईमची हाय Km जर असेल तर एन्झाईमची ॲबिलिटी काय आहे, कमी आहे. लो Km असेल तर एन्झाईमची ॲबिलिटी काय आहे, जास्त आहे. जर आपण आपल्या बॉडीमध्ये फिजिओलॉजिकल याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याकडं Km किती असतो, 10⁻³ to 10⁻⁵. ठीक आहे, सॉरी 5 to 2 असं म्हटलं तरी चालेल. 5 to 2 म्हणजे जास्त मोठी व्हॅल्यू असणारी आपण उजव्या बाजूला घेतो आहे. 10⁻⁵ to 10⁻² एवढा. म्हणजेच किती बघा, मोल्स पर लिटर. हे काय, मोल्स पर लिटर किती आहे बघा. 10⁻² म्हणजे किती, कोण सांगेल, 0.0 0.01 लक्षात ठेवा. 10⁻² म्हणजे किती, 0.01.
मोल्स पर लिटर म्हणजे किती बघा, 1 मोलसुद्धा 1 लिटरमध्ये नसतो. किती असतो? 0.01. म्हणजे एन्झाईम किती पॉवरफुल असणार लक्षात ठेवा. आणि त्याच्यापेक्षा पॉवरफुल कोण आहे? 0.00001 पॉवरफुल एन्झाईम आहे. ठीक आहे. म्हणजेच एवढं कॉन्सन्ट्रेशन जरी सबस्ट्रेटचं असलं तरीसुद्धा एन्झाईम त्याच्यावरती ॲक्ट होतात. ठीक आहे. म्हणून आपल्या बॉडीमध्ये जास्त गरज लागत नाही कुठल्याही मॉलिक्यूलची, कमीत कमी असेल तरी चालतो. ठीक आहे. विटॅमिन्स किती लागतात तो आपल्याला? फार कमी लागतात. बरोबर. साखर किती लागते आपल्याला? कमी लागते. एवढी मोठी बॉडी आणि काही ग्रॅममध्ये साखर लागते आपल्याला दररोज, कारण एन्झाईम तेवढे कन्वर्ट करण्यासाठी इन्व्हॉल्व होतात. म्हणजे त्यांना कमी असेल तरी त्यांची ॲक्टिव्हिटी सुरू राहते. तर अशा प्रकारे आपल्याला लक्षात येईल की हे एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन आपल्याला महत्त्वाचं असतं आणि त्याच्यावरतीच आपल्याला सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन महत्त्वाचं असतं आणि त्याच्यावरतीच आपल्याला एन्झाईम ॲक्टिव्हिटी अवलंबून असलेली बघायला मिळते. ओके. सो दिस इज अबाउट द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन involved in the enzyme activity. So you can simply say substrate concentration increases the enzyme activity up to certain level. Clear? So that certain level is nothing but the V max. Clear? Okay. ठीक है. Second important factor in the enzyme activity मध्ये दुसरा सुद्धा अजून महत्त्वाचा फॅक्टर आपल्याला असलेला बघायला मिळतो आणि तोही फॅक्टर आपल्याला इथं बघायचा आहे. हां, दुसरा फॅक्टर आहे एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. आपण सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन बघितलं, एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॅक्टर इन द एन्झायमॅटिक रिॲक्शन. एन्झायमॅटिक रिॲक्शनमध्ये एन्झाईम कॉन्सन्ट्रेशनसुद्धा फार महत्त्वाचं असतं. तेच एक्झाम्पल आपण रिपीट करणार आहोत. जामून आहेत. आता मी सांगितलं किती जामून आपल्याला लागतील तुम्हा तिघांना खायला, मी सोडून, मला नको. तुम्हा तिघांना खायला किती लागतील? जास्तीत जास्त 20 जामून सफिशियंट होतील. आय थिंक 30 म्हणूया. 30 जामून तुम्हाला ठीक आहे. 100 जामून असल्यानंतर काय होईल? यू कॅन डू फर्दर मोर इटिंग. तुम्ही त्याच्यानंतर इटिंग करू शकाल का? नाही करू शकत. बरोबर. तसंच एन्झाईमचं असतं. मग 100 जामूनला किती लागतील? बघा, 100 जामून असतील तर किती लागतील खायला? 10 जण लागतील. बरोबर. क्लिअर, आयडिया क्लिअर झाली. तसंच इथं काय, एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन इज द नंबर ऑफ एन्झाईम्स पर मोल और मोल ऑफ एन्झाईम्स पर लिटर. ठीक आहे. पर ml पर लिटर किती एन्झाईम्स आहेत. आता आपण बघितलं मोल्स पर लिटर हे सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन होतं. तसंच मोल्स पर लिटर एन्झाईम कॉन्सन्ट्रेशनसुद्धा फार महत्त्वाचं असतं. बरोबर. एन्झाईम कॉन्सन्ट्रेशनसुद्धा फार महत्त्वाचं आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे. ॲज इफ वी इन्क्रीज, म्हणजेच काय, इन्क्रीज इन एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन जर वाढवलं तर काय होणार आहे? देअर कॅन बी इन्क्रीज इन रेट ऑफ रिॲक्शन. रेट ऑफ रिॲक्शन सुद्धा वाढणार आहे. कधी? एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं की रेट ऑफ रिॲक्शन सुद्धा वाढणारच आहे. म्हणजेच काय, 100 जामून संपवण्यासाठी लागणारा वेळ हा काय झाला? एन्झाईम रिॲक्शनचा रेट झाला. म्हणजे किती वेळामध्ये ती रिॲक्शन कंप्लीट होते. ठीक आहे. आत्ता मी सांगितलं की 3 एन्झाईम आहेत प्लस 30 सबस्ट्रेट आहेत. जामून आणि तुम्ही याचा विचार करतो आपण. एन्झाईम 3 आहेत, सबस्ट्रेट 30 आहे. पण जर आपण हे सबस्ट्रेट कॉन्स्टंट ठेवले आणि जर विचार केला
की फक्त एन्झाईम्स वाढवायचे आणि सबस्ट्रेट तेवढेच ठेवायचे, काय होईल? दिस रिॲक्शन विल कंप्लीट व्हेरी फास्ट. बरोबर, ही रिॲक्शन फास्ट पूर्ण होईल. कारण इथं काय, इथं एकाला 10 येत होते सबस्ट्रेट, पण इथं काय एकासाठी 3च आहेत. बरोबर, आणि जर आपण पुन्हा वाढवलं 30 to 30 केलं, इट विल बी द व्हेरी फास्ट. लक्षात पण येणार नाही. तुम्ही सगळेजण 30 लोक काय करणार, 30 जामून एक एक उचलणार, घालणार गिळा, अरे कुठे गेली जामून असं म्हणणार. म्हणजेच काय, दिस विल बी द फास्ट रिॲक्शन. सो रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस ॲज वी इन्क्रीज द एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. म्हणजेच काय केलं आपण, 3 चे 10 केले, 10 चे 30 केले, त्याच्यामुळं सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट ठेवलं आहे. बरोबर, तर काय होणार आहे, एन्झाईम रिॲक्शन काय होणार आहे, वाढणार आहे. त्याचा रेट काय होणार आहे, वाढणार आहे. वेलॉसिटी ऑफ रिॲक्शन काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. बरोबर, इन्क्रीज होणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशनसुद्धा कशासाठी महत्त्वाचं असलेलं बघायला मिळतं, एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटीसाठी महत्त्वाचं असलेलं बघायला मिळतं. जर आपण बघितलं सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन तेच ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. जर आपण एन्झाईम ॲक्टिव्हिटी, फक्त इकडे एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन मी आता म्हटलं 100 मोल्स पर लिटर एवढा सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन ठेवला आहे. सबस्ट्रेट किती आहे माझं, 100 मोल्स पर लिटर एवढं आहे. आणि इकडं वेलॉसिटी आहे. मी आता ॲक्टिव्हिटी, एन्झाईम ॲक्टिव्हिटी इज नथिंग बट द वेलॉसिटी. ठीक आहे, वेलॉसिटी त्या रिॲक्शनची वेलॉसिटी आहे. बरोबर, आता मी काय केलं, 1 आणि 2 कॉन्सन्ट्रेशन घेतले. ठीक आहे, जर आपण एखाद्या एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढवलं, समजा अशी जर रिॲक्शन असेल, एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन वाढत गेलं, बरोबर, त्या पद्धतीनं जर आपण एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन त्याच्यापेक्षा डबल केलं, याला आपण 1x असं म्हणूयात. 1x असं म्हणूयात. एक ठराविक कॉन्सन्ट्रेशन की एन्झाईम ॲक्टिव्हिटीसाठी लागतं. तेवढं एन्झाईम असलं की एन्झाईम काय करतं, वाढत वाढत जसं हळूहळू वाढेल. म्हणजेच काय, इथं वाढवताना 10ने वाढवलं, कितीने वाढवलं, 10 मोल वाढवलं. बरोबर, 10 मोल. इथं काय केलं, 20 मोल असं जर केलं. इथं काय केलं, 30 मोल असं केलं. बरोबर, एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन लक्षात ठेवायचं. कॉन्सन्ट्रेशन ऑफ एन्झाईम असं म्हणतोय मी इथं, ॲक्सिसवरती कॉन्सन्ट्रेशन ऑफ एन्झाईम. जर मी काय केलं, एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन मी फास्ट वाढवलं, तरीसुद्धा काय होते, एन्झाईम ॲक्टिव्हिटी वाढते. मी 10च्या ऐवजी इथं काय केलं, 20 केलं. काय केलं, 20 केलं. इथं काय केलं, 20च्या ऐवजी 40 केलं. 40च्या ऐवजी काय केलं, 60 केलं. बरोबर, म्हणजेच काय केलं, 2x न वाढवलं, 2x न वाढवलं, डबल केलं प्रत्येकाचं कॉन्सन्ट्रेशन. तर एन्झाईम ॲक्टिव्हिटी काय होणार आहे, वाढत जाणार आहे. इट विल बी गिविंग अ स्ट्रेट लाईन ग्राफ. स्ट्रेट लाईन येणार आहे. जसं एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन वाढवाल तशी एन्झाईमची ॲक्टिव्हिटी काय होणार आहे, वाढत जाणार आहे. म्हणजेच रिॲक्शन रेट काय होणार आहे, वाढत. वेलॉसिटी काय होणार आहे, रिॲक्शनची वाढत जाणार आहे. सो एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू रेट ऑफ रिॲक्शन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू, बघा, रेट ऑफ रिॲक्शन or velocity is directly proportional to कशाशी square root of enzyme concentration. स्क्वेअर रूट ऑफ एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. तर ती डायरेक्टली प्रपोर्शनल असते. कशाची, म्हणजे जास्त एन्झाईम लागत नाही, थोडं जरी एन्झाईम वाढवलं तरी रिॲक्शन काय होते, वाढते. रिॲक्शनचा रेट काय होतो, वाढतो. म्हणून एखादी रिॲक्शन परफॉर्म करण्यासाठी एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशनसुद्धा फार महत्त्वाचं असतं. आणि तरच काय होते, एन्झाईमची वेलॉसिटी वाढते, रिॲक्शनची वेलॉसिटी वाढते किंवा रेट ऑफ रिॲक्शन वाढलेला बघायला मिळतो. आणि तो आपल्याला अशा पद्धतीनं ग्राफमध्ये सुद्धा रिप्रेझेंट करता येईल. सो एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन इज ऑल्सो अ क्रिटिकल फॅक्टर इन द एन्झायमॅटिक रिॲक्शन. एन्झायमॅटिक रिॲक्शनमध्ये हा सुद्धा फार महत्त्वाचा फॅक्टर असलेला बघायला मिळतो. क्लिअर. सो दीज टू फॅक्टर्स वर्किंग इन द डिफरंट वे. बघा, पहिला सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशनला कुठला ग्राफ आहे,
एस शेप्ड कर्व, काय म्हणतो आपण त्याला, एस शेप्ड कर्व, किंवा त्यालाच काय म्हणायचं दुसरा रेक्टँग्युलर हायपरबोला, काय म्हणायचं हायपरबोला कर्व आपल्याला तिथं असलेला बघायला मिळतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं, आणि इथं काय स्ट्रेट लाईन कर्व आहे. ठीक आहे, स्ट्रेट लाईन आहे, स्ट्रेट लाईन ग्राफच आलेला बघायला मिळतो. याची ॲक्टिव्हिटी कायम अशीच असलेली बघायला मिळते. म्हणून देर इज नो लिमिट. इफ वी इन्क्रीज द एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन इन व्हेरी हाय क्वांटिटी ॲट दॅट टाईम देर विल बी द हाय रेट. जेवढं एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन वाढवाल तेवढं. तर जर बघा साधं सिंपल जर आपण बघितलं, दुधाचं दही करायचं आहे, साधी एन्झायमॅटिक रिॲक्शन तुम्हाला सांगतो मी. दुधाचं दही करायचं आहे. जर आपण 1 चमचा दही दुधामध्ये जर टाकलं तर त्या दुधाचं दही होण्यासाठी 1-2 तास लागतील किंवा 6 तास लागतील. बरोबर. तिथं जर 2 चमचे जर टाकलं तर दही, विरजण आपण म्हणतो त्याला, विरजण असं म्हणतो. विरजण, दुधाचं दही तयार करताना काय वापरतो आपण, विरजण वापरतो. हे विरजण म्हणजेच काय, बॅक्टेरिया असतात, लॅक्टोबॅसिलस नावाचे बॅक्टेरिया असतात. ते बॅक्टेरिया त्याच्यामध्ये टाकतो आणि ते बॅक्टेरिया करतात एन्झाईम सिक्रेट करतात. लॅक्टिक ॲसिड सिंथेसिस करणारं एन्झाईम तिथं असतं आणि म्हणून लॅक्टिक ॲसिड तिथं येतं आणि मिल्क प्रोटीनचं कोॲग्युलेशन करतं आणि दही तयार झालेलं बघायला मिळतं. तर अशा पद्धतीनं जेवढं आपण एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन वाढवू तेवढी रेट ऑफ रिॲक्शन काय होणार आहे, वाढणार आहे. पण त्याचं जर रिलेशन बघितलं तर रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीज इज इक्वल टू द स्क्वेअर रूट ऑफ अ एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. एन्झाईम कॉन्सन्ट्रेशनच्या स्क्वेअर रूट पद्धतीनं हे वाढत गेलेलं बघायला मिळतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला लक्षात येईल की रेट ऑफ रिॲक्शन इज ऑल्सो डायरेक्टली कोरिलेटेड और डायरेक्टली in relation with the enzyme concentration, and therefore enzyme concentration also plays critical role in the rate of a enzymatic reaction. So this is the second factor. Third important factor we can think of, that is a temperature. Temperature factors affecting on enzymatic reaction आपण बघतोय. त्याच्यातला तिसरा फॅक्टर आपल्याला सांगता येईल, दॅट इज अ टेम्परेचर. टेम्परेचर, हीट. टेम्परेचर म्हणजे काय, हीट आहे असं म्हणूया. ठीक आहे. टेम्परेचर कमी किंवा जास्त असेल त्याच्यावरती हे अवलंबून असलेलं बघायला मिळतं. सो इन द बायोलॉजिकल सिस्टम मोस्ट ऑफ द एन्झाईम्स वर्क्स व्हेरी हाय और इट्स मॅक्झिमम वेलॉसिटी इज ऑब्झर्वड ॲट अ 37 डिग्री सेंटीग्रेड. बघा व्ही मॅक्स एन्झाईमचा बायोलॉजिकल सिस्टममध्ये, किंवा आपण म्हणूयात वॉट एव्हर द एन्झाईम्स, बायोलॉजिकल सिस्टममध्ये बघा, किंवा आपल्या बॉडीमध्ये जे काही एन्झाईम्स असतात, ऑल एन्झाईम्स सगळ्या एन्झाईमचा व्ही मॅक्स कधी असतो जास्त, इन रिलेशन टू द टेम्परेचर ॲट 37 डिग्री सेल्सिअस. कुठं असतो, 37, बिकॉज आवर बॉडी टेम्परेचर हे कुणाच्या याच्यामध्ये, होमिओथर्म्स असं म्हणतो त्याला, होमिओथर्म्स. आपण यांना काय म्हणतो, होमिओथर्म्स म्हणतो. व्हॉट आर द होमिओथर्म्स? दीज आर द ॲनिमल्स विच मेंटेन देअर बॉडी टेम्परेचर व्हेरी कॉन्स्टंट और होमोजिनस. ज्यांच्या बॉडीचं टेम्परेचर होमोजिनस असतं त्यांना काय म्हणायचं, होमिओथर्म्स असं म्हणायचं. होमोजिनियस. थर्मा मीन्स टेम्परेचर, बरोबर. थर्मा मीन्स काय, टेम्परेचर. होमिओ मीन्स काय, युनिफॉर्म. ज्यांच्या बॉडीचं टेम्परेचर युनिफॉर्म असतं अशा ॲनिमलला काय म्हणायचं, होमिओथर्म्स असं म्हणायचं. आपण कशात येतो, होमिओथर्म्समध्ये येतो. म्हणजे एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर जर बदललं तर आपल्या बॉडीचं टेम्परेचर बदलतं का, नाही. कारण आपण आपल्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करतो, युनिफॉर्म मेंटेन करतो, म्हणून आपण त्याला काय, आपल्याला काय म्हणतो, होमिओथर्म्स आहेत, बरोबर. आता दुसरे असतात ज्यांच्या बॉडीचं टेम्परेचर कमी जास्त होत असतं, त्यांच्यामध्ये वेगळी केस आहे, आपण त्याच्याबद्दल विचार करणार. जास्तीत जास्त होमिओथर्म्स आहेत म्हणून आपण होमिओथर्म्सचा विचार आपण जास्त करतो. तर होमिओथर्म्समध्ये काय असतं, टेम्परेचर इज अबाउट 37 डिग्री सेल्सिअस. आपल्या बॉडीचं टेम्परेचर किती असतं, नॉर्मल बॉडी टेम्परेचर 37 डिग्री सेल्सिअस एवढंच असतं, लक्षात ठेवायचं. आणि म्हणून हे 37 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला
काम करणाऱ्या एन्झाईमची संख्या सगळ्यात जास्त असलेली बघायला मिळते. देर इज अ व्हेरी रेअर एन्झाईम्स विच ॲक्ट्स ॲज अ लेस दॅन ऑर मोर दॅन 37 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर. अँड सो दिस टेम्परेचर ॲट विच there is a maximum velocity is observed of the enzyme, that temperature is called as a optimum temperature. बघा ह्या गोष्टीला काय म्हणतो आपण. आता दुसरी गोष्ट नॉर्मल आहे. इतर रिॲक्शनच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ॲज वी इन्क्रीज द टेम्परेचर, बघा इन्क्रीज इन टेम्परेचर, increase in temperature, what happens? Rate of रिॲक्शन काय होईल हो. जनरल रिॲक्शनचा रेट काय असतो. टेम्परेचर वाढलं की काय होतं, रिॲक्शन रेट वाढतो, बरोबर, इन्क्रीज होतो. तसंच आहे, इन्क्रीज इन द टेम्परेचर रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस. टेम्परेचर वाढवलं की एन्झायमॅटिक रिॲक्शनचा रेट सुद्धा काय होतो, वाढतो. बट up to certain level up to certain level of a temperature we are considering. किती certain level म्हणजे किती, up to the 40 डिग्री सेल्सिअस, फक्त रेट ऑफ रिॲक्शन वाढतो, फास्ट होते. रेट रिॲक्शनचा काय होतो, फास्ट होतो. पण 40 डिग्री सेल्सिअस नंतर काय होतं, अबोव 40 डिग्री सेल्सिअस एन्झाईम्स गेट डिनेचर्ड. एन्झाईम्स काय होतात, एन्झाईम्स डिनेचर. बघा काय होतात, डिनेचर होतात. व्हॉट डू यू मीन बाय डिनेचर? एन्झाईम लॉस इट्स ॲक्टिव्हिटी. एन्झाईम काय करतात, स्वतःची ॲक्टिव्हिटी लॉस करतात. बघा आपण जरा थोडंसं जर मागं गेलो तर एन्झाईमचं स्ट्रक्चर मी सांगितलेलं होतं, दॅट इज अ 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर ऑफ अ एन्झाईम. एन्झाईमचं स्ट्रक्चर कसं सांगितलं होतं मी, 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर असतं. आणि हे 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर कशानं मेंटेन केलेलं असतं. देर आर सम हायड्रोजन बॉन्ड्स फॉर्म्ड इन बिटवीन द चेन ऑफ अ प्रोटीन. प्रोटीन चेनमध्ये काय असतात, हायड्रोजन बॉन्ड्स असतात, H बॉन्ड्स असतात, बरोबर, हायड्रोजन बॉन्ड्स असतात. त्याच्यामध्ये काय असतात, हायड्रोफोबिक इंटरॅक्शन्स असतात. त्याच्यामध्ये काय असतात, सल्फर इंटरॅक्शन असतात, बरोबर. आता जस्ट फॉर अ सेक ऑफ इन्फॉर्मेशन वी विल टेक अ एक्झाम्पल ऑफ ओनली वन बॉन्ड, दॅट इज अ हायड्रोजन बॉन्ड्स. इफ वी इन्क्रीज द टेम्परेचर, what will happen to the hydrogen bonds? Because these are a weak bond. हायड्रोजन बॉन्ड्स कसे असतात, वीक असतात. वीक म्हणजेच काय, एनर्जी रिक्वायर्ड फॉर द ब्रेकडाऊन ऑफ दिस बॉन्ड इज व्हेरी लिटल. ह्या बॉन्डला ब्रेक करण्यासाठी लागणारी एनर्जी काय असते, कमी असते, म्हणून त्याला वीक म्हणतो. असंच ना, का वेगळं आहे, असंच असतं, ठीक आहे. बॉन्डला ब्रेक करण्यासाठी लागणारी एनर्जी कमी जर असली तर ते बॉन्ड काय असतात, वीक बॉन्ड असतात, बरोबर. जर टेम्परेचर 40 केलं तर हे बॉन्ड्स काय होतात, ब्रेक होतात. बिकॉज दे नीड व्हेरी लिटल अमाऊंट ऑफ एनर्जी अँड दॅट मच एनर्जी इज प्रेझेंट इन द 40 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर. साधं आपण लक्षात घ्या, 40 डिग्रीला जर आपण पाणी तापवलं तर पाणी काय होतं, इव्हॅपरेट होतं. इव्हॅपरेट होतं म्हणजे काय होतं, त्यांच्यामधले जे बॉन्ड्स असतात, वॉटर मॉलिक्यूल एकमेकांबरोबर एकत्र येतात. ते कुठल्या बॉन्डनं येतात, हायड्रोजन बॉन्ड्स असतात. ऑक्सिजन आणि हायड्रोजन जो वॉटरमधला असतो त्यांच्यामध्ये काय होतं, हायड्रोजन बॉन्ड्स तयार होतात. पण थोडंसं टेम्परेचर दिलं की ते निघून जातात. कधी कधी आपण बघितलं असेल, एखादं डबकं असतं आणि काही ठराविक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डबकं काय होतं, ड्राय होतं. का होतं, हायड्रोजन बॉन्ड्स आर ब्रोकन डाऊन and therefore water molecules float into the air, that is evaporation, बरोबर. असं इव्हॅपरेशन झालेलं बघायला मिळतं. सेम थिंग हॅपन्स इन द बॉडी फॉर द एन्झाईम ॲज वेल. इफ वी इन्क्रीज द टेम्परेचर मोर दॅन 40 डिग्री सेल्सिअस, then what happens, the hydrogen bonds between the different protein molecules get broken down and therefore they get denatured. ते प्रोटीन काय होतात, डिनेचर. जर हायड्रोजन बॉन्ड ब्रेक झाले तर एन्झाईम विल नॉट वर्क, बरोबर. एन्झाईम वर्क करू शकत नाही आणि म्हणून त्या प्रकारच्या डिसरप्शनला, स्ट्रक्चर डिसरप्शनला काय म्हणतो आपण, डिनॅच्युरेशन असं म्हणतो.
साधं डिनॅच्युरेशन आपल्याला बघायचं असेल तर कधीतरी तुम्ही खाता की नाही मला माहीत नाही, पण अंड्याचं ऑमलेट करून खाल्लं आहे तुम्ही किंवा बघितलं असेल, खाल्लंच पाहिजे असं नाही, बघितलं जरी असेल तर अंड्यामध्ये काय असतात, प्रोटीन असतात, एन्झाईम्स असतात. अंड्यामध्ये काय असतात, प्रोटीन असतात, एन्झाईम्स असतात. ठीक आहे. जर आपण तव्यावरती पटकन त्या अंड्याचा बलक टाकला की काय होतं, सॉलिडिफाय होतो. बरोबर, सॉलिड होतो. म्हणजेच काय होतं, डिनेचर होतो. बरोबर. आणि त्याच्यानंतर काय करूयात आपण, असाही प्रयोग करा, ते सगळं गोळा करूयात. आपल्याला नंतर गिल्टी फील झालं म्हणून काय करूयात, त्या अंड्याच्या कवचामध्ये ते सगळं भरूयात, ऑमलेट तयार केलेलं, आणि आता नंतर कोंबडी खाली ठेवूयात. पिल्लू निघेल का त्याच्यातनं? नाही निघणार. का? डिनॅच्युरेशन झाले, ऑलरेडी डिनॅच्युरेशन. सेम थिंग हॅपन्स इफ वी इन्क्रीज द टेम्परेचर, all the enzymes get denatured and these enzymes will not perform its activity at all. It lost its activity. They lose their activity completely. Clear? तर अशा पद्धतीनं जर जास्त टेम्परेचर केलं तर एन्झाईम ॲक्टिव्हिटी वाढत नाही, तर ती एन्झाईम ॲक्टिव्हिटी बंद होते. तर त्याचा ग्राफ कसा दिसेल आपल्याला बघूयात. ज्या वेळेस आपण एन्झाईम ॲक्टिव्हिटी प्लॉट अगेन्स्ट द टेम्परेचरच्या अगेन्स्ट आपण काय केली, वेलॉसिटी जर प्लॉट केली तर काय दिसेल बघा. एन्झाईम ॲक्टिव्हिटी एक लो टेम्परेचरला कमी असते. बरोबर. 3 करूयात. इथं 20 आहे, इथं 37 आहे आणि इथं 40 आहे असं म्हणूयात. स्केल नका डोक्यात घेऊ, स्केल मी आता इथं ही करत नाही. ठीक आहे. जर आपण टेम्परेचर वाढवलं तर काय होते, एन्झाईम ॲक्टिव्हिटी वाढते. पण टेम्परेचर वाढल्यानंतर एन्झाईम ॲक्टिव्हिटी वाढते खरं, पण एक वेळ अशी येते की टेम्परेचर वाढवलं की एन्झाईम ॲक्टिव्हिटी कमी व्हायला लागते. ओके. व्हॉट डज इट मीन? ॲट दिस पॉईंट टेम्परेचर 38 आहे असं म्हणूयात किंवा 39 आहे. ह्या टेम्परेचरला काय होतं, एन्झाईम start to or enzymes are getting denatured. एन्झाईम्स काय झाले, डिनेचर व्हायला लागले. डिनेचर व्हायला लागले काय, एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन कमी होणार आहे. एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं की एन्झाईम रिॲक्शनची रेट काय होणार आहे, कमी होणार आहे. बरोबर. सो हे सोडून द्या, ह्या पॉईंटला डिनेचरेशन सुरू होतं, पण मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी ज्या पॉईंटला आहे, मी आता 37 पुढं जरा घेतो. So it is a 37 degrees Celsius and this temperature at which there is a maximum activity of a enzyme. एन्झाईमची मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी आहे इथं V max आहे. बरोबर. ह्या V maxला जे टेम्परेचर असतं त्या टेम्परेचरला काय म्हटलं जातं, ऑप्टिमम टेम्परेचर असं म्हटलं जातं. ऑप्टिमम टेम्परेचर असं म्हटलं जातं. सो each and every enzyme requires optimum temperature to perform its maximum activity, to have its maximum rate of a reaction. त्यांच्या रिॲक्शनचा मॅक्झिमम रेट जर त्यांना हवा असेल तर ते एन्झाईम्स काय करतात, ऑप्टिमम टेम्परेचरला वर्क करतात. बरोबर. सो टेम्परेचर रिक्वायर्ड फॉर द मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी ऑफ द एन्झाईम रिॲक्शन, दॅट temperature is nothing but the optimum temperature. Above the optimum temperature there can be the disruption of a enzyme activity. Enzyme activity disrupt झालेली बघायला मिळते because of the denaturation of a enzyme. Clear? So temperature works in this way. अशा पद्धतीने आपल्याला टेम्परेचर ह्या एन्झाईम ॲक्टिव्हिटीवरती काम केलेलं बघायला मिळेल. तर ह्या 2-3 वेगळ्या प्रकारचे फॅक्टर, अजून एक फॅक्टर आपल्याला याच्यामध्ये इन्व्हॉल्व करता येईल किंवा मेन फॅक्टर्स आहेत. हे भरपूर फॅक्टर्स आहेत, त्या सगळ्याच फॅक्टरबद्दल आपण बोलणार आहोत. तिसरा फॅक्टर आपल्याला चौथा फॅक्टर आपल्याला असलेला बघायला मिळेल पीएच म्हणजे काय असतो, व्हॉट इज पीएच? निगेटिव्ह लॉग ऑफ निगेटिव्ह लॉग ऑफ H+ आयन कॉन्सन्ट्रेशन. सिम्पली H+ आयन कॉन्सन्ट्रेशन आहे असं म्हटलं तरी चालेल, पण त्याच्या रिव्हर्सिबल घ्यायचं. हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असेल तर पीएच काय असतो, कमी असतो. बरोबर. आणि हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन कमी असेल तर पीएच काय असतो,
जास्त असतो, एवढंच फक्त इथं आहे, म्हणून त्याला निगेटिव्ह लॉग असं म्हटलेलं आहे, किंवा लॉग ऑफ हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन असं म्हटलं तरी चालेल. फक्त डोक्यात एवढंच ठेवायचं की जास्त कॉन्सन्ट्रेशन असलं की कमी pH आणि कमी असलं की जास्त pH, एवढं लक्षात ठेवायचं. इट ऑल्सो प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. त्याचं पहिलं बेसिक सांगतो आणि त्याच्यानंतर आपण ॲक्च्युअल काय होतं ते बघूया. बेसिक काय, जसं आत्ता बघितलं त्याच पद्धतीचं बेसिक आहे. हे एन्झाईम आहे, ह्या एन्झाईमच्यामध्ये काय असतात, हायड्रोजन बॉन्ड्स असतात. ह्या एन्झाईमच्यामध्ये काय असतात, सल्फर बॉन्ड असतात, बरोबर. आपण बघितलं डायसल्फाईड बॉन्ड्स. बट वेन देर इज अ H+ आयन कॉन्सन्ट्रेशन इज मच मोर, at that time this hydrogen ion concentration attack on the sulfur bonds, disulfide bonds, covalent bonds असतात. हे काय असतात, कोवॅलंट बॉन्ड आहेत. पण त्या कोवॅलंट बॉन्डवरती कोण अटॅक करतं, हायड्रोजन आयन्स प्रेझेंट इन द मीडियम, दॅट इज अ pH, बरोबर. हा pH अटॅक करतो आणि हा बॉन्ड ब्रेक करतो, सल्फर मधला बॉन्ड ब्रेक करतो आणि इथं काय होतं, SH, इकडे काय होतो, SH तयार होतो, बरोबर. क्लिअर. आणि मग काय होतं, हे प्रोटीन डिनेचर होतं. म्हणजे pH इज ऑल्सो प्लेईंग रोल इन द डिनॅच्युरेशन ऑफ अ प्रोटीन. जर कमी pH असेल, म्हणजेच हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन जर असेल, तर pH मुळे काय होईल, तर एन्झाईमचं स्ट्रक्चर डिस्रप्ट होईल, म्हणजेच काय होईल, एन्झाईम डिनेचर होतील. पण याच्यामध्ये pH मध्ये एक असतं, जर आपण एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन जर कमी केलं तर लगेच त्यांचं पुन्हा बॉन्ड फॉर्म होतात. कायमचं डिनॅच्युरेशन तिथं होत नाही, इथं पुन्हा रिगेन ॲक्टिव्हिटी झालेली बघायला मिळते. एवढाच फक्त इथं थोडासा बेनिफिट टेम्परेचरमध्ये आणि याच्यामध्ये डिफरन्स असलेला बघायला मिळतो. आता बघूया, इट रिक्वायर्स वी कांट से दर इज अ नीड ऑफ अ इन्क्रीज इन द pH वाढवायला पाहिजे असं काही नाही, पण वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स आपण बघितलेले आहेत. ह्या एन्झाईम्समध्ये आपल्याला वेगवेगळे pH पण असलेले बघायला मिळतात. बट वी नीड असं काही नाही, इफ वी इन्क्रीज द pH, जसं आपण टेम्परेचरच्या बाबतीत म्हटलं, इफ वी इन्क्रीज द टेम्परेचर ॲट दॅट टाइम देर इज अ इन्क्रीज इन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी, बट इट इज ऑल्सो नॉट लाईक दिस. इथंसुद्धा आपल्याला त्या पद्धतीचंच असेल असं काही नाही, पण इथंसुद्धा आपल्याला ठराविक अशा प्रकारचा ग्राफ इथं मिळालेला बघायला मिळतो. टेम्परेचरसारखा काय नाही, पण ठराविक असा ग्राफ इथं मिळालेला बघायला मिळतो. सो इट इज अ वेलॉसिटी असेल, मॅक्झिमम वेलॉसिटी ठराविक pHला झालेली बघायला मिळेल Vmax, आणि हा pH असेल, pH मोस्टली 7.4, मोस्टली काय असतो, 7.4 असतो इन 99%. इन नॉर्मल body enzymes there are some enzymes which acts as a low pH, there are some enzymes which acts at a high pH. हाय pH ला आणि लो pH ला काम करणारे सुद्धा एन्झाईम्स आहेत, लक्षात ठेवायचं. इट इज स्पेसिफिक फॉर द एन्झाईम. सो ऑप्टिमम pH इज रिक्वायर्ड, दिस pH इज अ ऑप्टिमम pH, बरोबर. हा pH काय झाला, ऑप्टिमम pH झाला. सो ऑप्टिमम pH is required for maximum activity of enzyme. एन्झाईमच्या मॅक्झिमम ॲक्टिव्हिटीसाठी काय लागतो, ऑप्टिमम pH लागतो. और इट इज अ pH at which enzyme shows a maximum activity. pH, optimum pH म्हणजे काय, it is a pH at which enzyme shows a maximum activity. एन्झाईम काय करतं, ह्या pH ला मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी दाखवतं, तो pH काय असतो, एन्झाईमचा ऑप्टिमम pH असतो, बरोबर. एन्झाईमचा ऑप्टिमम pH कुठला आहे, ज्या pH ला एन्झाईमची ॲक्टिव्हिटी सगळ्यात जास्त असते किंवा मॅक्झिमम असते, त्या pH ला आपण काय म्हणतो, ऑप्टिमम pH असं म्हणतो. जर आपण बघितलं काही एन्झाईम्स याच्या अगोदर ही आपण मेन्शन केलेली, तीच आपण इथं जर मेन्शन केली, फॉर एक्झाम्पल पेप्सिन अन एन्झाईम प्रेझेंट इन द स्टमकमध्ये जे एन्झाईम असतं ते आहे पेप्सिन आहे. ह्या एन्झाईमला pH किती लागतो, 2 pH एवढा लागतो, म्हणजेच काय, हाय H+ आयन कॉन्सन्ट्रेशन असलेलं बघायला मिळतं.
H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन काय असलेलं बघायला मिळतं, जास्त जास्त H+ आयन कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच 2pH ला हे सगळ्यात जास्त ॲक्टिव्हिटी दाखवलेली बघायला मिळते. ठीक आहे. दुसरं काय सांगितलं होतं, ट्रिप्सिन सांगितलं होतं, बरोबर. ट्रिप्सिनला काय लागतो, 9.5 pH लागतो, 9.5 pH लागतो, बरोबर. pH किती लागतो, 9.5 म्हणजेच काय, लो H+ आयन कॉन्सन्ट्रेशन, बरोबर. सो ट्रिप्सिन वर्क्स, ट्रिप्सिनचा ऑप्टिमम pH किती आहे, 9.5. पेप्सिनचा ऑप्टिमम pH किती आहे, 2 आहे, बरोबर. बिकॉज दिस पेप्सिन डू इट्स मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी ॲट अ 2 pH and trypsin works its maximum or its rate of reaction is maximum at a 9.5 pH. Clear? So this pH is also playing a very critical role in the enzymatic reaction. आता असं काही होत नाही की pH वाढला म्हणजे रिॲक्शन वाढेल, असंही होत नाही. इट इज नॉट युनिव्हर्सल. देअरफॉर वी हॅव टू थिंक ऑफ द pH ओनली. इफ low pH is there, if low pH is there of a medium and enzymes optimum pH is much more, at that time if we increase the concentration of a hydrogen ion, if we decrease the or if we increase the pH, at that time it will increase the activity. म्हणजेच काय म्हटलं मी, बघा, जर एन्झाईमचा ऑप्टिमम pH हा जास्त असेल आणि मीडियमचा जर तुमच्या कमी असेल, तर जसं जसं pH वाढवत जाल तसं तसं काय होईल, ॲक्टिव्हिटी वाढत राहील, तशी तशी ॲक्टिव्हिटी काय होईल, वाढत राहील. आणि ऑप्टिमम pH आला की ॲक्टिव्हिटी स्टेबल होईल. आणि जर पुन्हा फर्दर इन्क्रीज जर केला तर ॲक्टिव्हिटी वाढेलच असं नाही, इट विल डिक्रीज. म्हणून बेल शेप्ड कर्व आपल्याला इथं झालेला बघायला मिळतो. तर pH मध्ये आपल्याला अशा प्रकारची गोष्ट असलेली बघायला मिळते. सो pH इज ऑल्सो प्लेइंग इम्पॉर्टंट रोल इन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. क्लिअर? So these are the 4 critical factors which plays important role. There are other different factors also plays important role. दुसरे सुद्धा फॅक्टर्स आपल्याला हे बेसिक फॅक्टर्स आहेत, लक्षात ठेवा. These are the basic factors required for the enzymatic activity. अजून काही फॅक्टर्स आपल्याला इथं बघायचे आहेत. कुठले फॅक्टर्स आहेत, अदर फॅक्टर्स. देअर आर कॉमनली वी कॅन से 3 different other factors also have a great role to play in the enzymatic activity. कुठल्या दुसरे फॅक्टर्स आहेत बघा, 3 फॅक्टर्स आपण सांगूयात. को एन्झाईम, एक आहे को एन्झाईम, दुसरा आपल्याला बघायला मिळतात ॲक्टिवेटर्स, आणि तिसरे आहे इनहिबिटर्स. बघा 3 फॅक्टर्स आहेत, अजून 3 फॅक्टर्स आहेत की जे काय करतात, एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी मॉड्युलेट करतात. कोएन्झाइम्स हेल्प एन्झाइम्स, एन्झाईमला काय करतात, मदत करतात. ॲक्टिवेटर्स काय करतात, ॲक्टिवेट्स एन्झाईम, एन्झाईमला ॲक्टिवेट करतात, बरोबर. आणि तिसरे आहेत इनहिबिटर्स, इनहिबिटर्स काय करतात, इनहिबिट एन्झाईम, एन्झाईमला इनहिबिट करतात. बघूयात एक 1 by 1 बघूया. 3 वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला इथं लक्षात येतील किंवा 3 वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर्स एन्झाईम ॲक्टिव्हिटीवरती काम केलेले बघायला मिळतात, ते आपल्याला बघायचं आहे. पहिला आपण कोएन्झाईम घेऊया. कोएन्झाईम इज अ नॉन प्रोटीनस पार्ट, हे बघितलं होतं आपण. हा कसला आहे, कोएन्झाईम. बघा कोएन्झाईम, कोएन्झाईम काय आहे, नॉन प्रोटीनस पार्ट आहे. म्हणून काय तिथं काय असतं, एक एन्झाईम पार्ट असतो, त्याला आपण काय म्हणतो, अपो एन्झाईम. काय म्हणतो, अपो एन्झाईम असं म्हणतो. अपो एन्झाईम हे काय एन्झाईम आहे, पण इट इज अ इनॲक्टिव्ह. इनॲक्टिव्ह नॉट इन सेन्स दॅट इट इज नॉट डुईंग ॲक्टिव्हिटी, बट इट कांट स्टार्ट इट्स ओन. ते स्वतः एखादी गोष्ट सुरू करू शकत नाही, बरोबर, स्वतः सुरू करू शकत नाही. म्हणून याला काय म्हणतो आपण, इनॲक्टिव्ह असतो, इनॲक्टिव्ह असलेला बघायला मिळतो, बरोबर. आता याच्या ॲडिशनमध्ये जर आपण कोएन्झाईम दिला, कोएन्झाईम दिला, तर ह्या दोघांमुळे काय होतं, देर इज अ फॉर्मेशन ऑफ अ कंप्लीट ॲक्टिव्ह एन्झाईम अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ
होलो एन्झाईम काय तयार होतं, होलो एन्झाईम तयार होतं. अँड दिस होलो एन्झाईम इज अ ॲक्टिव्ह, होलो एन्झाईम इज अ ॲक्टिव्ह. बरोबर. काय असतं, फक्त एन्झाईम असेल विदाऊट को एन्झाईम तर ते काय असतं, इनॅक्टिव्ह असतं. पण त्याच्या जोडीला जर को एन्झाईम दिला तर ते काय होतं, ॲक्टिव्ह होतं. बरोबर, ॲक्टिव्ह होतं. आता साधं याच्या अगोदर आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे, ते रिॲक्शन घेतलेली आहे, तीच रिॲक्शन मी इथं रिपीट करतो. कुठली रिॲक्शन घेतली होती, रिडक्शन रिॲक्शन, ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन बघितली होती आपण. ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शनमध्ये एक होता अल्कोहोल, बरोबर, अल्कोहोल, आणि त्याच्यामध्ये एक एन्झाईम होतं, बरोबर, अल्कोहोल डिहायड्रोजिनेज. काय होतं, सबस्ट्रेट आहे, बरं लक्षात ठेवा, सबस्ट्रेट आहे अल्कोहोल डिहायड्रोजिनेज, जिनेज. बघा, अल्कोहोल डिहायड्रोजिनेज इट इज अ एन्झाईम, त्याला आपण अपो एन्झाईम असं म्हणूया. काय म्हणूयात, अपो एन्झाईम. हा काय आहे, सबस्ट्रेट आहे, सबस्ट्रेट आहे. अशा वेळेस रिॲक्शन होते का, होत नाही. अल्कोहोल आणि अल्कोहोल डिहायड्रोजिनेज जर मिक्स केले तर एन्झाईम होणार, रिॲक्शन होणार का, नाही होणार. पण त्याला काय लागतं, को एन्झाईम लागतं. को एन्झाईम कुठलं आहे, NAD+. को एन्झाईम काय आहे, NAD+. हे NAD+ जर याच्या मदतीला दिलं तर रिॲक्शन कंप्लीट झालेली बघायला मिळते आणि रिडक्शन रिॲक्शन तिथं झालेली बघायला मिळते. सो NAD इज अ को एन्झाईम अँड अल्कोहोल डिहायड्रोजिनेज इज द अपो एन्झाईम. They comes together and forms a complete holo enzyme and now get activated and do its function. त्याचं फंक्शन स्वतः ते करतं. क्लिअर. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे एन्झाईम किंवा को फॅक्टर्स महत्त्वाचे किंवा को एन्झाईम्स आपल्याला महत्त्वाचे असलेले बघायला मिळतात. सो को एन्झाईम्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इन्क्रीजिंग द रेट ऑफ रिॲक्शन. ज्या ज्या वेळेस को एन्झाईम sufficient amount of coenzymes are required for increasing the rate of reaction. जेवढे एन्झाईम्स आहेत तेवढे कोफॅक्टर असणं गरजेचं आहे. समजा आता समजून देण्यासाठीच मी काय, कोएन्झाईम्स इन्क्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन जर असं म्हटलो असेल मी, तर माझं म्हणणं काय की एन्झाईम्स 10 आहेत. एन्झाईम्स किती आहेत, एन्झाईम्स इज इक्वल टू 10 अँड कोएन्झाईम्स किती आहेत, 5 आहेत. रेट ऑफ रिॲक्शन काय असेल, कमी असेल. बिकॉज 10 out of 5 out of 10 are not active, inactive, because they don't have a cofactor. If we increase 10 plus 6, then rate of reaction will increase. 10 plus 7, rate of reaction will increase. कोएन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन वाढवत चाललं आहे, बरोबर. 10 plus 8 will further increase. 10 plus 10, yes, it will be a maximum activity of a enzyme at a concentration of a coenzyme. So increase in the coenzyme level or concentration also increases the rate of reaction. Clear. पण याच्यानंतर जर मी 10 एन्झाईम आहेत आणि 11 कोएन्झाईम टाकले तर वाढेल का, नाही वाढणार. ठीक आहे, मॅक्झिमम असेल. म्हणजे ॲज दॅट ऑफ द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन सारखंच इथं झालेलं बघायला मिळेल. तर अशा प्रकारची ही एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी आपल्याला कोफ एन्झाईममुळं सुद्धा अफेक्ट झालेली बघायला मिळते. क्लिअर. पहिला झाला कोएन्झाईम. दुसरा ॲक्टिवेटर्स. ॲक्टिवेटर्स आर अगेन हेल्पर्स और दे इन्क्रीज द ॲफिनिटी टुवर्ड्स द एन्झाईम. काय म्हणून म्हटलं आहे मी, दे इन्क्रीज द ॲफिनिटी ऑफ अ एन्झाईम टुवर्ड्स द सबस्ट्रेट. म्हणजे फॉर एक्झाम्पल KM काय केलं जातो, ॲक्टिवेटर. बघा इथं लक्षात ठेवा, जर मी ग्राफ जर काढला ठीक आहे, आणि मी इथं फॉर एक्झाम्पल इथं नॉर्मल सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन घेतो आहे, बरोबर, सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. आणि मी जर ग्राफ काढला, एक घेतला आहे आणि दुसरा
ठीक आहे. आता बघा काय होईल जर आपण बघितलं, या एकाला मी ए म्हणतो आणि दुसऱ्याला बी म्हणतो. कोणाचा केएम काय असेल हो? कोणाचा केएम जास्त आणि कोणाचा कमी असेल? एचा जास्त केएम आहे की बीचा? आता मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी मी सांगतो. व्ही मॅक्स कोणाचा कुठं आहे? हां बरोबर, मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी. किंवा इकडं जरी केलं तरी चालेल, मी जरा थोडंसं बदलतो. हां मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी कुठे आहे? याची इथं आहे. केएम काय येणार आहे? याचा केएम काय येईल बघा, बरोबर. आता दुसरं, हां याचा केएम कुठे येणार आहे? समथिंग इथं येईल, बरोबर. बघा क्लिअर. हां तर आपल्याला लक्षात येईल, इथं काही गोष्टी लक्षात येतील की केएम दोन्हीचा वेगवेगळा असलेला बघायला मिळतो. व्ही मॅक्स आपल्याला माहीत आहे, केएम आता आपल्याला दोघांचा माहीत आहे. मी आता केएमसाठी स्लोप टाकतो. केएम ए केएम असं म्हणतो आणि दुसरा केएम बी आहे असं म्हणतो, बरोबर. आता हे दोन ग्राफ काय सांगतात ते पहिलं बघूया. हे वेलॉसिटी आहे, velocity of a reaction. What happens when the normal without activator enzyme reaction, enzyme may be active without a activator, बरोबर. प्रोत्साहन देणारा नसला तरी सुद्धा काहीतरी चालू असते ॲक्टिव्हिटी, आणि ती ॲक्टिव्हिटी काय असेल? अशा प्रकारची असेल. बट इफ वी से इट इज ओनली एन्झाईम, देन दिस ग्राफ विल बी ऑफ एन्झाईम प्लस activator. If we combine enzyme with the activator, what will happen? Enzyme activity will increase and so Km of the enzyme will decrease. आता हे कसं असतं बघा, याच्यामध्ये काय होईल? एन्झाईम अँड सबस्ट्रेट हे दोन्ही बाइंड होतील, एकमेकांना जवळ येतील. पण यांना जवळ आणण्यासाठी कोण महत्त्वाचं आहे? एन्झाईम मध्ये आणि सबस्ट्रेटमध्ये ॲक्टिवेटर असतो, आणि तो ॲक्टिवेटर काय करतो? इट इन्क्रीजेस द ॲफिनिटी बिटवीन द एन्झाईम अँड द सबस्ट्रेट. एन्झाईम आणि सबस्ट्रेटमधली ॲक्टिव्हिटी ॲफिनिटी कोण वाढवतं? ॲक्टिवेटर वाढवतो. बघा कधी कधी आपण वर्गात गेलेलो असतो आणि काही लोक असतात की आपल्याला बोलायला सुरू करतात. पहिल्यांदाच नवीन क्लास आहे तुमचा, 10वी नंतर अचानक तुम्ही 11वीला आला आणि वर्गात भरपूर मित्रमैत्रिणी सगळे आहेत, कोणी आपल्या ओळखीचं नाही. मग कोणीतरी शेजारी बसणारे मित्र होतात, बरोबर. शेजारी बसणारे जवळ असतात म्हणून मग त्यांच्यामध्ये ॲफिनिटी वाढते. मग मित्राचा मित्र कोणीतरी असतो, तो एकमेकांना जवळ आणतो आणि मग तो मधला मित्र जो आहे तो ॲक्टिवेटर म्हणून काम करतो. म्हणजे जवळ जरी बसत नसले तरीसुद्धा त्याला जवळ बसवायला लावण्यासाठी काम कोण करतो? मधला एक मित्र असतो. असं झालं आहे कधी तुमचं? मित्राचा मित्र आणि तो आपला नंतर क्लोज फ्रेंड झाला, असं होतं ना. ते काय असतात? ॲक्टिवेटर असतात. काय असतात? ॲक्टिवेटर असतात. किंवा काही आपल्याला माहीत नसतं, आपल्या वर्गामध्ये आपलाच कोणीतरी रिलेटिव्ह असतो, माहीत नसतं, बरोबर. एवढा चांगला मित्र नसतो, पण कधीतरी फॅमिली मिटिंगमध्ये आपली भेट होते आणि मग फॅमिली काय करते? ॲक्टिवेटर म्हणून काम करते आणि लगेच ते दोन मित्र होतात. क्लिअर? म्हणजे ॲक्टिवेटरचं काय काम आहे? एन्झाईम आणि सबस्ट्रेटला जवळ आणणे हे काम आहे. आणि देर आर मोस्टली दीज ॲक्टिवेटर्स आर इनऑर्गॅनिक आयन्स. काय असतात? इनऑर्गॅनिक आयन्स. ऐकलं असेल कधी कधी. आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, त्याच्यानंतर झिंक आहे, कॉपर आहे. दे ॲक्ट्स ॲज अ ॲक्टिवेटर्स. किंवा देर आर सम प्रोटीन्स विच आर ऑल्सो ॲक्टिंग ॲज अ ॲक्टिवेटर्स. सो दीज ॲक्टिवेटर इन्क्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन. रेट ऑफ रिॲक्शन फास्ट करण्यासाठी हे ॲक्टिवेटर्स फार महत्त्वाचे असलेली बघायला मिळतात. म्हणून हे ॲक्टिवेटरसुद्धा आपल्याला ग्रेट रोल याच्यामध्ये प्ले केलेले बघायला मिळतात. सो कधी कधी तुम्हाला ग्राफ जर असा आपल्याला बघायला मिळाला की एक असेल, के एम जर कमी असेल, कधी कधी असाही प्रश्न विचारला जाईल. वेन वी ॲड विथ द एन्झाईम
when we add the activator with the enzyme at that time what will happen? एन्झाईम बरोबर काय केलं आपण? ॲक्टिवेटर ॲड केला तर काय होईल? Km will increase, Km will decrease, so Km will decrease. Clear? And affinity of the enzyme towards the substrate will increase. Affinity काय होईल? वाढेल. तर ह्या गोष्टी आपल्याला इथं लक्षात ठेवायच्या. सो दीज आर द ॲक्टिवेटर्स. अँड लास्ट इम्पॉर्टंट फॅक्टर विच प्लेज इम्पॉर्टंट रोल इन द एन्झायमॅटिक रिॲक्शन अँड दॅट इज द इनहिबिटर्स. इनहिबिटर फार महत्त्वाचे असतात. इनहिबिटर्स बघा, ॲक्टिवेटर बघितले आपण. इनहिबिटर्स आहेत. इनहिबिटर्स काय आहेत? दे इनहिबिट द ॲक्टिव्हिटी ऑफ ऑर दे ब्लॉक द ॲक्टिव्हिटी ऑफ अ एन्झाईम. एन्झाईमची ॲक्टिव्हिटी काय करतात? ब्लॉक करतात. बरोबर. एन्झाईमला इनॲक्टिवेट करतात. दीज आर ऑल्सो कॉल्ड ॲज इनॲक्टिवेटर्स. याला काय म्हणायचं? इनॲक्टिवेटर्स असं म्हटलं तरी चालेल. आणि ॲक्टिवेटरला इंड्युसर असं म्हटलं तरी चालेल. ॲक्टिवेटरला काय म्हणायचं? इंड्युसर असंही म्हटलं तरी चालतं. ठीक आहे. याच्यामध्ये काय होईल बघा, सेम ग्राफ आपण काढूयात. सेम ग्राफ आपल्याला काढता येईल. आणि जर आपण विचार केला, हा ए आहे, हा बी आहे, याचा Km काय असेल? नॉर्मल एन्झाईमचा असा असेल. अशा प्रकारे आपल्याला हा ग्राफ आलेला बघायला मिळेल. हे सिंपल ग्राफ आहे. ठीक आहे. अजून याच्यामध्ये सुद्धा आपल्याला याचा Km असेल, याचा सुद्धा Km आपल्याला असलेला बघायला मिळेल. ठीक आहे. Km याचा इथं येईल, याचा Km इथं येईल. एकाचा Km जास्त जास्त असलेला बघायला मिळेल. काही मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी आपल्याला कमी असलेली बघायला मिळेल. ठीक आहे. पण एकाची मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी काय असते? कमी याला झालेली बघायला मिळते. दुसऱ्याची याचा Km जरा थोडासा वेगळा आपल्याला दाखवता येईल. खरं तर याचा Km वाढतो. किंवा इट फेल्स टू बाइंड. ठीक आहे. असं ओव्हरलॅप केलेलं बघ. हां ठीक आहे. आता ठीक आहे. ठीक आहे. जर आपण ॲक्टिव्हिटी जास्त आहे याच्यामध्ये दोन्हीही प्रकारे आपल्याला नाही सांगता येणार की Km वाढेल किंवा कमी होईल. पण जास्तीत जास्त वेळेस Km याचा वाढलेला बघायला मिळतो. कुणाचा? एन्झाईम प्लस इनहिबिटर्स किंवा फक्त एन्झाईम आहे. ठीक आहे. ॲक्टिव्हिटी मॅक्झिमम असते. पण ज्यावेळेस एन्झाईम बाइंड्स विथ द इनहिबिटर ॲट दॅट टाईम इट्स ॲक्टिव्हिटी गेट डिक्रीज्ड. त्याची ॲक्टिव्हिटी काय होते? कमी होते. पण Km वरती इफेक्ट होईल नाही होईल Km वरती महत्त्वाचं नाही. बट ॲक्टिव्हिटी V मॅक्स विल चेंज. याच्यामध्ये काय होईल? V मॅक्स चेंज झालेला बघायला मिळेल. आता बघा काय होतं. एक एन्झाईम आहे. बरोबर. एन्झाईमला एक काय असते? ॲक्टिव्ह साईट असते विच बाइंड्स विथ अ सबस्ट्रेट. ही आपली नॉर्मल ॲक्टिव्ह साईट आहे. दुसरा असतो, मी सांगितलं होतं, कुठली साईट असते? अलोस्टेरिक साईट असते. काय असते? अलोस्टेरिक साईट असते. बरोबर. दिस इनहिबिटर बाइंड्स ॲट 2 प्लेसेस. एक अलोस्टेरिक साईट, अलोस्टेरिक साईटला बाइंड होईल किंवा हा इनहिबिटर कुठं बाइंड होईल? ॲक्टिव्ह साईटला बाइंड होईल. ॲक्टिव्ह साईटला बाइंड होईल इनहिबिटर. इनहिबिटर 2 ठिकाणी बाइंड झालेले बघायला मिळतात. कुठं? एक अलोस्टेरिक साईटला बाइंड होईल आणि दुसरा कुठं बाइंड होईल? ॲक्टिव्ह साईटला बाइंड होईल. बरोबर. आता ज्या वेळेस अलोस्टेरिक साईटला बाइंड होईल, समजा अलोस्टेरिक साईटला जर बाइंड झाला तर काय होतं? ॲज सून ॲज इनहिबिटर बाइंड्स टू द अलोस्टेरिक साईट ॲट दॅट टाईम दिस shape of the active site will change and therefore it will not bind with a substrate. Enzyme will not bind with a substrate. Allosteric site ला inhibitor bind झाले काय होतं? कशामध्ये चेंज होतो?
ॲक्टिव्ह साईटमध्ये चेंज होतो आणि त्याच्यामुळं एन्झाईम विल नॉट बाइंड टू द सबस्ट्रेट अँड देअर विल नॉट बी रिॲक्शन. तिथं रिॲक्शन होईल का? नाही होणार. सो रेट ऑफ रिॲक्शन ड्रास्टिकली डिक्रीजेस. जेवढं कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ इनहिबिटर असेल तेवढा रेट ऑफ रिॲक्शन काय होईल? कमी कमी होईल. अँड इफ एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन इज इक्वल टू द इनहिबिटर देअर इज नो ॲक्टिव्हिटी. तिथं काय असणार आहे? ॲक्टिव्हिटी असणार आहे का? असणार नाही. म्हणजेच कंप्लीट एन्झाईम ॲक्टिव्हिटी ब्लॉक झालेली आपल्याला बघायला मिळेल. आता दुसरं काय होईल? सेकंड, ही एक मेकॅनिझम झालं. काय? इनहिबिटर बाइंड्स टू द अलोस्टेरिक साईट अँड चेंजेस द ॲक्टिव्ह साईट. आता दुसऱ्यामध्ये काय होतं बघा? दुसऱ्यामध्ये कोऑपरेटिव्ह बाइंडिंग होतं. कोऑपरेटिव्ह बाइंडिंग किंवा कॉम्पिटिटिव्ह बाइंडिंग असं म्हणतो. आता ह्या बाइंडिंगला काय म्हणायचं? नॉन कॉम्पिटिटिव्ह इनहिबिटर असं म्हणायचं. जे इनहिबिटर्स कुठं बाइंड होतात? अलोस्टेरिक साईटला बाइंड होतात. त्यांना काय म्हणायचं? नॉन कॉम्पिटिटर असं म्हणायचं. काय म्हणायचं? नॉन कॉम्पिटिटर असं म्हणायचं. दे आर नॉट कॉम्पिटिंग विथ अ सबस्ट्रेट. बरोबर, कारण सबस्ट्रेट कुठं बाइंड होतो? म्हणजे एकाच खुर्चीवर दोघं जण बसत नाहीत, म्हणून त्याला नॉन कॉम्पिटिटर असं म्हणायचं. दोन वेगवेगळ्या खुर्चीवर बसतात पण एकमेकांवरती इफेक्ट करतात. आता दुसरी गोष्ट, ज्या वेळेस आपण एक एन्झाईम आहे त्या एन्झाईमच्याच एका साईटला ॲक्टिव्ह साईटलाच इनहिबिटर बाइंड होत असेल तर त्याला काय म्हणायचं? कॉम्पिटिटिव्ह इनहिबिटर असं म्हणायचं. आता याच्यामध्ये काय असतं? इथं सबस्ट्रेट आहे बट सबस्ट्रेट कांट बाइंड टू द ॲक्टिव्ह साईट बिकॉज ऑलरेडी इनहिबिटर हॅज टेकन इट्स प्लेस. इनहिबिटरनं काय केलं? सबस्ट्रेटची जागा घेतली, म्हणून सबस्ट्रेट इथं बाइंड होतो का? नाही होत, म्हणून रिॲक्शन होत नाही. पण आपण सबस्ट्रेटचं जर कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर इनहिबिटर बाजूला जाऊ शकतो, असं होऊ शकतं. म्हणून नॉन कॉम्पिटिटिव्ह इनहिबिशनमध्ये काय होतं? Km आपला वाढलेला बघायला मिळतो. Km काय झालेला बघायला मिळतो? वाढलेला बघायला मिळतो. ठीक आहे, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन जर वाढवलं तर रेट ऑफ रिॲक्शन वाढेल, अन्यथा वाढणार नाही. कॉम्पिटिटिव्ह इनहिबिटरमध्ये Km इनहिबिटरच्या प्रेझेन्समध्ये Km काय होतो? आपल्याला कमी झालेला बघायला मिळतो. Km एकदम कमी म्हणजे वाढलेला बघायला मिळतो असं म्हणूयात. Km काय होतो? वाढलेला बघायला मिळतो. जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन असल्याशिवाय तिथं रिॲक्शन होत नाही. अदरवाईज रिॲक्शन इज नॉट हॅपनिंग. सो दीज इनहिबिटर्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन सम केसेस. काही केसेसमध्ये इनहिबिटर्स हे फार महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला एन्झाईम जर एखादं आपल्या बॉडीमध्ये तयार झालं ह्याचा सगळ्याचा एक मतितार्थ सांगतो आणि मग जरासं आपण थांबूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय? कोएन्झाईम्सपेक्षा ॲक्टिवेटर आणि इनहिबिटर्स फार महत्त्वाचे असतात. कधी कधी आपल्या बॉडीच्या रिॲक्शन जास्त होणं गरजेचं असतं. बरोबर, आता मी बोलतो आहे, तुमच्यापेक्षा माझ्या बॉडीमध्ये ATPचं प्रमाण जास्त असलं पाहिजे की नाही? कारण मला बोलायला लागतं आहे, माझी एनर्जी जास्त वाया जाते किंवा वाया घालवली पाहिजे, मी युटिलाइज केली पाहिजे ती एनर्जी. तर ती एनर्जी युटिलाइज करण्यासाठी मला तेवढी एनर्जी प्रोड्यूससुद्धा केली पाहिजे. म्हणून माझ्यामधल्या एन्झाईमची ॲक्टिव्हिटी काय झाली पाहिजे? वाढली पाहिजे. ती ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी कोण काम करतं? ॲक्टिवेटर्स काम करतात. बरोबर, ॲक्टिवेटर्स काय करतात? काम करतात. आणि जर एखादं एन्झाईम्स जर मी शांत झोपलेलं असेल तर मी बोलत नाही आहे, बोलण्यासाठी लागणारी एनर्जी तयार करण्याची आवश्यकता आहे का? नाही आहे. मग ती आवश्यकता नाही तर काय पाहिजेत? इनहिबिटर्स पाहिजेत. बरोबर, जे एन्झाईम्स आहेत ते एन्झाईम्सची ॲक्टिव्हिटी थांबवली पाहिजे. उगीच आहे एन्झाईम म्हणून कर ॲक्टिव्हिटी असं आहे का? नाही आहे. तर त्याच्यासाठी ह्या एन्झाईम ॲक्टिव्हिटीवरती कंट्रोल ठेवण्यासाठी, कंप्लीट कंट्रोल ठेवण्यासाठी कोण महत्त्वाचं असतं? तर हे ॲक्टिवेटर्स आणि इनहिबिटर्स आपल्याला फार महत्त्वाचे असलेले बघायला मिळतात. सो दीज आर द डिफरंट फॅक्टर्स विच प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन जर म्हटलं तर ॲज वी इन्क्रीज द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस अप टू सर्टेन लेवल. दुसरं, एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन जर वाढवलं, जेवढे एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन वाढवाल तेवढ्या रेट ऑफ रिॲक्शन काय होतो? वाढतो. टेम्परेचर, ऑप्टिमम टेम्परेचर आपल्याला एन्झायमॅटिक रिॲक्शनसाठी लागतं. pH, ऑप्टिमम pH लागतो. कोएन्झाईम इज ऑलवेज नीडेड फॉर द रिॲक्शन. ॲक्टिवेटर्स इन्क्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन, इनहिबिटर्स डिक्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन. अशा वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर्स आपल्याला एन्झाईम ॲक्टिव्हिटीवरती काम केलेले बघायला मिळतात. सो दिस इज ऑल अबाउट द एन्झाईम
फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. ओके, थँक्यू. विल स्टॉप.